तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप स्वागत आहे. या 4थ्या अध्यायामध्ये आपण सलग 4थ्या दिवशी अशा या प्रवासामध्ये एकत्र आहोत आणि खूप आनंद आहे आणि ज्यांच्या आनंदासाठी आपण इथे बसलो आहोत त्या प्रभू श्रीकृष्णांना सादर प्रणाम आणि त्यांना अगदी द्विगुणित काय शतगुणी आनंद झाला असेल, की आपण हे सुंदर असं अध्ययन करतोय भगवद्गीतेचं, की तुम्ही श्रवणम करताय आणि माझ्याकडून माझ्या भाग्याने मला कीर्तन करण्याची आणि भगवद्गीता अध्ययन करण्याची संधी मिळालेली आहे. तर अशा प्रकारे आपण आज त्या 4थ्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. मला फक्त 1 सेकंद द्या. हरे कृष्ण. तर आपण या 4थ्या अध्यायाला इथे आज प्रारंभ करतोय, ज्याचं ज्ञान आहे ज्ञानयोग नाव आहे. ज्ञान कर्म कर्म संन्यास योग, हे पण त्याला ज्ञान कर्म संन्यास योग असंही नाव आहे. म्हणजे आता मी जसं म्हटलं की योग योग या माध्यमातूनच आपण योग ह्या शब्दातच सगळं आलं की आपण भगवंतांशी जोडले जातो आणि या सगळ्या योगांच्या मार्फत आपण भगवंतांशी जोडले जातोय. मग याच्यामध्ये जसं मी म्हटलं की कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग असे विभाग जरी केलेले असले तरी प्रत्येक अध्यायामध्ये तुम्हाला या सगळ्याची सांगड घातलेली दिसेल आणि प्रत्येक याच्यामध्ये कुठेतरी कर्म आणि ज्ञान, ज्ञानाशिवाय कर्म नाहीये, कर्माशिवाय ज्ञान नाही आणि कर्म ज्ञानयुक्त कर्म असं आहे जे भक्तीच्या मार्गावरती लीन करायचं आहे. अशा प्रकारे या सर्व योगांची अशी सुंदर अशी सांगड बांधून आपण या भगवद्गीतेचा उपदेश हा ऐकतो आहोत आणि म्हणूनच या ज्ञानयोगामार्फत आज भगवंत अर्जुनाला काय सांगता आहेत हे पुढचं आपण ऐकणार आहोत. थोडंसं मागे जाऊन जे कालच्या 3ऱ्या अध्यायामधली थोडीशी उजळणी घ्यायची. सगळेजण क्विज सोडवताय का तुम्ही? सगळ्यांना कुठे काही प्रॉब्लेम आहे कोणाला आता? हरे कृष्ण. मी कोणालाही म्यूट केलेलं नाहीये मला वाटतं अजून. हरे कृष्ण. थोडी उत्तरे मिळू दे मला, चॅट मध्ये द्या, नाहीतर कसंही. अच्छा, हो माताजी, ठीक आहे ठीक आहे. अमृता माताजी थँक्यू. सगळ्यांना कुणाला काही प्रॉब्लेम्स नाही आहेत ना, तेवढंच विचारायचं होतं. ठीक आहे, धन्यवाद माताजी. रिप्लाय केल्यानंतर पुढे जायला बरं वाटतं, त्याच्यामुळे काही चॅट मध्ये उत्तरं द्या. तुम्हाला अनम्यूट होता येत असेल तर व्हा. मला असं वाटतं मी म्यूट केलंय का बघते एकदा. ओके, अलाउ पार्टिसिपंट्स. ठीक आहे, मी आता मग सगळ्यांना म्यूटच ठेवते. तर थोडीशी उजळणी मागे जाऊन जे आपण पहिल्या अध्यायापासून पुढे गेलेलो आहोत आणि अर्जुनाची विषण्ण अवस्था आणि त्याचे जे 5 विलापाची कारणं आपण बघितली, त्याच्यावरती भगवंतांनी उपदेश देऊन दुसऱ्या अध्यायामध्ये सगळं ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. बुद्धियोगाचं, सांख्य योगाचं असं सगळं ज्ञान घेऊन अर्जुन आता पुढे चाललेत आणि अर्जुनाला कुठेतरी सगळ्या गोष्टींची एक स्पष्टता आणि कुठेतरी एक क्लॅरिटी मिळती आहे की कशासाठी. मग काल जो त्याला संभ्रम पडला होता 3ऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कर्मयोग, मग मी कर्म करू की, कारण तू म्हणालायस की पाप नाहीये हे आणि पाप नाही केलं की हे कुठलंही सेवेमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये केलं तर ते पाप नाहीये, ते निष्काम कर्म आहे. आणि मग मी करू तरी कशाला हे, कारण जर मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे, तर मग कशासाठी. मग मी संन्यास घेऊ शकतो आणि जर मला तू काहीही करायला नको म्हणतोयस तर मग मी कर्म करू का मी संन्यास. मग निष्काम कर्म श्रेष्ठ आहे का संन्यास श्रेष्ठ आहे. आणि मग हे ज्ञानातून मी ज्ञानाचा मार्ग वापरून पुढे जाऊ, कर्म करू माझं का संन्यास घेऊ. हे सगळं असं कुठेतरी संभ्रम झालाय, कारण बऱ्याच गोष्टी भगवंतांनी बरेच ज्ञान दिल्यामुळे अर्जुन कुठेतरी संभ्रमित झालाय आणि हा सगळा संभ्रम, सगळी योजना आहे हो. आता अर्जुनासारखा, जसं मी कालच म्हटलं की जो पशुपशास्त्र जिंकू शकतो आणि जो अगदी नरनारायणाचा म्हणजे अगदी कुंती आणि इंद्राचा पुत्र आहे आणि जो नरनारायणामधला नर आहे, तो त्याला काय कशाचं त्याला ज्ञान नसेल.
आणि कुठे कुठे त्याला शंका नाहीये भगवंतांविषयी, कुठलाही अविश्वास किंवा कुठल्याही मनात त्याच्या शंका नाहीये, परंतु ही योजना आणि त्याला कुठेतरी हे युद्ध करण्याची इच्छा नसणं. कारण की का? कारण की त्याच्या मनामधल्या भावना आणि तो शुद्ध भक्त असल्यामुळे त्याला हा संघर्ष टाळायचा आहे. त्याला आपल्या भावांविरुद्ध आणि आपल्या आप्तांविरुद्ध, आपल्या आजोबा, आपले गुरु यांच्या विरुद्ध त्याला युद्ध करायचं नाहीये. कुठेतरी त्याची मनस्थिती तयार नाहीये त्याच्यासाठी. परंतु जेव्हा काल भगवंतांनी सांगितलं की तू कर्म कर आणि मग निष्काम कर्म, आपण जे कर्माचे प्रकार बघितले की सकाम कर्म आहे, निष्काम कर्म आहे, विकर्म तर हे चुकीचंच आहे, जे वाईट मार्गाला जातं. आणि त्याच्यानंतर जे अकर्म, जे निष्काम कर्माला जे अकर्माच्या वाटचालीकडे नेतं, जे कृष्ण भावना भावित केलेलं कर्म आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, जर तू कर्म नाही केलंस, की प्रत्येकाने आपलं कर्म करून मग या गोष्टी साधल्या पाहिजेत. आणि त्यासाठी जर तू हे केलं नाहीस आणि तू जसं तुला भगवंतांनी सांगितलं, की तुला आनंद नसला तरी तू जरी जिंकलास तरी तू पृथ्वीवर राज्य करणार आहेस आणि जरी तू ठार मारला गेलास तरी तुला वैकुंठाचा वास मिळणार आहे. त्यामुळे तू कुठल्याही प्रकारचं मनामध्ये कुठलंही भय आणू नकोस आणि तू तुझं कर्म कृष्ण भावनेने कर. तू तुझं कर्म मला अर्पण कर. आणि म्हणून हे निष्काम. आणि जर तू तुझं कर्म केलं नाहीस तर तुझ्या कर्माला चुकलास तर तुला निंदनीय अवस्था होईल आणि तुला कोणीही असं म्हणणार नाहीये की यांनी चांगल्या भावनेने हे केलं नाहीये, तर तुझं निंदनीय, तुला लोक निंदा करतील तुझी. कारण तू इतका बलाढ्य योद्धा असून सुद्धा तू युद्ध करायला तयार नाहीयेस. कुठेतरी तुला ते जे दुःख असेल ते सगळ्याहून खूप मोठं दुःख असेल. आणि म्हणूनच तू तुझं कर्म कर आणि पुढे जा. आणि तू माझ्यासाठी तू हे कर्म करशील हे भगवंताला अर्पण कर. तू अधर्माचा नाश करतो आहेस आणि तू कुठल्याही प्रकारचं पाप करत नाहीयेस, तर तू तुझं कर्म कर. आणि अशा प्रकारे या कर्माचं महत्व भगवंतांनी आपल्याला काल सांगितलंय. आणि मग असे जे अकर्मी आहेत, जसं मी नारदांचं उदाहरण दिलं, आणि जसं आपल्या कर्माने जे इतरांना अनुकरण करायला लावतात, मग त्यांचं अनुसरण करून जे अनुयायी तयार होतात, की असं हे कर्म आणि हे कर्माने माणूस की मग मी असा आहे. आणि चैतन्य महाप्रभूंसारखे जे ज्यांनी पृथ्वी तलावर हा मंत्र आणला की मी कृष्ण आहे, मला महत्व द्या, माझ्यामध्ये भगवंतांचा अंश आहे, हे स्वतः सांगणं फिरत नाही, कर्मात. आणि अशा या महान योग्यांना आणि अशा या महान व्यक्तींना मग त्यांच्या कर्माचं अनुसरण केलं जातं. आणि अशा प्रकारे त्या कर्माच्या अनुसरण करण्याच्या मार्गावर जसं श्रीला प्रभुपाद आपले, की श्रीला प्रभुपादांनी शुद्ध भक्तीमध्ये आणि या भक्तीमध्ये स्वतःला पूर्ण झोकून देऊन अगदी दृढ भावनेने ते केलेलं आहे. जसं मी स्थैर्य, मला ते खूप सुंदर आवडतो तो स्थिर मुनी, की कशा प्रकारे मनाचं स्थैर्य गाठलेलं आहे, जे आपण दुसऱ्या अध्यायात शेवटी बघितलं की स्थिरता, मनाला स्थैर्य लाभलेलं. आणि तेच कुठेतरी मग मन आणि इंद्रिय, जसं कालची ती आकृती मी तुम्हाला सांगितली, की जसं आपलं शरीर, आपलं हे शरीर जे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, जे अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि पाणी या 5 तत्वांनी आपलं शरीर, मुख्य शरीर बनलेलं आहे. परंतु ही झाली आपली कर्मेंद्रिय आणि पूर्ण शरीर. परंतु जो अंतरंग आपला आहे ते मन, बुद्धी आणि अहंकार, जो खोटा अहंकार. आणि ज्याची आपण ही कृती काल आपण ज्या शेवटी जे बघितलं की कशा प्रकारे की कशा प्रकारे मनाला इंद्रियांद्वारे मन इंद्रियांना कशा प्रकारे कंट्रोल करत असतं आणि मनाच्या हातात इंद्रियांच्या दोऱ्या आहेत. आणि मग हेच मन इंद्रियांना कशा प्रकारे कंट्रोल करून आपल्या बुद्धीवर विजय मिळवतं. आणि मग ही सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवणं आवश्यक आहे. हा आत्मा रथामध्ये स्वार झालेला आहे. हो, जसं मी म्हटलं की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. हे पुढच्या अध्यायांमध्ये आपण बघणार आहोत की जे हृदयामध्ये आपला परमात्मा हा हृदयामध्ये वसलेला आहे. जे आपण परवा बघितलं की दुसऱ्या अध्यायामध्ये की जे टप्प्याटप्प्याने दिसतं. मग ब्रह्म आहे, परमात्मा आहे आणि मग जे दोन मनुष्य रूप दिसतं, जे 2 हात आणि पाय असलेलं आपलं भगवंतांचं असं हे मनुष्य रूप, की जे मनमोहक, असं की मोराचं पीस आहे डोक्यावरती, हातात बासरी आहे. असं हे दुर्मिळ आणि मनमोहक रूप कधी, की जेव्हा तुम्ही त्या टप्प्यावरती आणि भक्तीच्या टप्प्यावरती जेव्हा स्वतःला त्या अगदी म्हणजे कृष्ण भावनेमध्ये स्वतःला अगदी रोखून देऊन, स्वतःला अगदी समर्पित करून तुम्ही जेव्हा प्रत्येक कार्य हे कृष्ण भावनेने केलं जातं, तेव्हा कुठेतरी ते परम कारण, कुठेतरी कारणाचं कारण आणि कुठेतरी आत्मसाक्षात्कार घडण्यासाठी ते मार्ग असतो तो. तर असा हा आपण कालच्या योगांमार्फत आपण पुढे गेलेलो आहे. आणि मग ह्या सगळ्याला कुठेतरी शेवटी आपण जे बघितलं, की या सगळ्याला अडचणी मग या कर्मावरती,
आणि या निष्काम कर्मावरती कुठेतरी येण्यासाठी या इंद्रियांचा, त्या इंद्रियांना नियंत्रित करण्यासाठी कुठेतरी काहीतरी ब्लॉकर्स आहेत, कुठेतरी काहीतरी अडथळे आहेत. आणि मग ते कुठे आहेत? या त्रिगुणांच्या, या त्रैगुणिक असा प्रभाव असलेल्या या प्रकृतीमध्ये, या भौतिक प्रकृतीमध्ये ज्याच्यावर त्रैगुणांचा प्रभाव आहे. आणि म्हणूनच मग कुठेतरी काम, क्रोध, लोभ, मोह, माया या सगळ्यांचं आच्छादलेलं असं आवरण आहे. ज्या क्षणी आत्मा या भौतिक जगामध्ये येतो तेव्हा ते वेष्टित होतं, या सगळ्या गोष्टींचं वेष्टन असतं. जसं मी बघितलं की आरसा, तुम्ही बघितलं की आरसा हा धुळीनी माखलेला असतो. त्याच्यानंतर जसं अग्नीला धुराने पूर्णपणे आच्छादलेलं असतं, गर्भाला जसं गर्भाशयामध्ये एक आवरणाने आच्छादलेलं असतं, तसं हे कुठेतरी आवरण आहे. आणि मग आपल्या हातात आहे हो सगळं. मग या आवरणाला, मग या ज्ञानेंद्रियांना, कर्मेंद्रियांना कशा प्रकारे आपल्या नियंत्रणाखाली आणायचंय. आज आपण पुढे जाणार आहोत आणि आपण आध्यात्मिक आणि भौतिक याच्यामधला फरकही बघितलाय, की कशा प्रकारे मायेच्या नियंत्रणाखाली हा मनुष्याचे, मग हा त्रैगुणांचा प्रभाव आहे, की सत्व, रज आणि तम या गुणांचा प्रभाव मनुष्यावर कशा प्रकारे आहे. आणि त्या गुणांद्वारे मनुष्य कशा प्रकारे स्वतःच्या स्वभावाचं आणि स्वतःला कसा घडवतो, मग ते पूर्णपणे तुमच्यावर आहे. मग तुम्ही कशा प्रकारे स्वतःला कुठलं ज्ञान घ्यायचंय, मग तुम्ही कुठल्या प्रकारचं ती श्रीकृष्णाला समर्पण करून, का मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. मग जे करता आहे ते मला हवंय, मला हे हवंय, मला ते हवंय, अहो आहे, पण भोगता कोण आहे? अहो याचा करता कोण आहे? जसं मी म्हंटल काल, की एक घर बनतं आहे, पण त्याच्या विटा, सिमेंट याची कुठेतरी निर्मिती करायला जे कुठून आलंय सगळं. त्याच्यानंतर झाड एखादी लावलंय, पण त्याचं बियाणं कुठून आलंय, म्हणजे करता कोण आहे? तर भगवंत प्रत्यक्ष. आणि हे जाणणारा, हे जेव्हा कोणीतरी हे दिव्य सत्य जे कोणी जाणतो आहे, तोच या मार्गावरती मार्गक्रमण करायला पुढे जातोय. आणि मग त्याचीच कुठेतरी अकर्माकडे वाटचाल आहे. मग ते फळ जे आहे, हे निष्काम कर्माचं फळ, मग ते फळ भगवंताला अर्पण केलेलं आहे, की त्या फळाची अपेक्षा नाहीये. ते सकाम, की मला हे हवंय, मला प्रमोशन हवंय, मला असं माझ्या मुलाला चांगले मार्क मिळायला हवेत, मला असं हवंय, मला तसं, हे सगळं होणार आहे हो. भगवंत आहेत. तुम्ही फक्त तुमचं कर्म करा. 100 काय 1000% तुमचं कर्म प्रामाणिकपणे करा. भगवंत आहेत काळजी घ्यायला. तुम्ही झाड लावा, फळांची काळजी करू नका. फळ भगवंतांना अर्पण करा आणि मग त्याचं सेवन करा. भगवंत पुढे सांगतायत, की तुम्ही सगळ्या सेवेचा लाभ, मग जेव्हा ते अकर्माच्याकडे वाटचाल करतं, तेव्हा त्या सगळ्याचा कुठल्याही या गोष्टींनी फरक पडत नाही. आणि मग त्या प्रतिक्रियांचाही काही फरक पडत नाही. इतकं मन त्या निष्काम कर्मयोगावरून अकर्माकडे वाटचाल करत असतं. असं हे आपण काल कर्मयोगाविषयी जाणलं. हे आज आपण पुढे जाऊन आज ज्ञानयोगाविषयी जाणतोय. आणि या ज्ञानयोगाचं आज कुठेतरी आपण अध्ययन करतोय. तर मी वाचतीये. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी हा अमर योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विश्वासना सांगितला आणि विश्वासाने मनुष्याचे वडील मनुला शिकवले आणि मनुने ते इक्ष्वाकुला शिकवले. हरे कृष्ण. चालेल माताजी, मी दुसरा श्लोकही वाचते, तुम्ही वाचून घ्या. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे हे परम विज्ञान गुरु परंपराद्वारे प्राप्त झाले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने समजून घेतले. परंतु काळाच्या ओघात ही परंपरा खंडित झाली, म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाले आहे असे दिसते. आज माझ्याद्वारा तोच प्राचीन योग म्हणजे भगवंताशी असणाऱ्या संबंधाचे विज्ञान तुला सांगितले आहे, कारण तू माझा भक्त तथा मित्र आहे, म्हणून ह्या विज्ञानाचे दिव्य रहस्य जाणू शकतोस. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता कुणाला कल्पना, म्हणजे बघा की ही भगवद्गीता भगवंतांनी आधीही कित्येक वर्ष झाले आधी सांगितलेली आहे.
आणि जे मी तुम्हाला थोडंसं तुमच्याशी इंटरॅक्शन करणार होते, की कुणाला कल्पना आहे का, की ही किती वर्षांपूर्वी आणि कोणी सांगितलेली आणि कशाप्रकारे सांगितली गेली, याचं काहीतरी ज्ञान आहे किंवा माहिती आहे कुणाला? की भगवद्गीतेचं हे ज्ञान आधीही दिलं गेलेलं आहे. भगवंतांकडूनच दिलं गेलेलं आहे. कल्पना आहे कुणाला? ह्याचं चित्र तुमच्या समोर दिसतंय स्लाईड बरोबर. 5,000 वर्षापूर्वी अमृतमाताजी जे दिलं ते अर्जुनाला दिलं गेलं. पण ठीक आहे, मी त्याच्यावर येते आणि सांगते नक्की. खूप चांगला प्रयत्न आहे. मला असं संवाद खरंच आवडेल आणि तुम्ही चॅटवर उत्तरं दिलीत तर हा कुठेतरी संवाद मला छान वाटेल. कारण आपण इंटरॅक्टिव्ह ठेवूया ते. तुम्हाला जी उत्तरं आणि मला खरंच नाही, जो माझा अभ्यास आहे, मी जे ज्ञान तुम्हाला देणार आहे ते निश्चितच देणार आहे. परंतु कुठेतरी तुम्ही जे काही वाचलं आहे किंवा तुम्ही जर तो संवाद साधलात तर खूप छान वाटेल. पुढच्या अजून आपल्या प्रवासामध्ये खूप अजून छान वाटेल ते. तर ठीक आहे. तर सांगण्याचा हा उद्देश, की भगवंतांनी ही भगवद्गीता 200 लक्ष वर्षांपूर्वी सूर्यदेवांना सांगितलेली आहे. भगवद्गीतेचं हे ज्ञान याच्या आधीही दिलं गेलेलं आहे. आणि ते भगवंतांनी कोणाला दिलेलं आहे? तर हा अमर योग आणि हा विद्येचा उपदेश हा विवस्वानांना, सूर्यदेवांचं नाव जे विवस्वान आहेत, त्यांना दिलं गेलेलं आणि मग विवस्वानांनी ते मनूला, जे मनुष्याचे वडील आहेत, त्या मनूला दिलं आणि मनूने ते इक्ष्वाकूला. इक्ष्वाकू कोण? तर जे त्रेतायुगाचे जनक, त्रेतायुगामधील त्यांच्या पिढीमधले म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या रघुकुलामधले आणि त्यांना इक्ष्वाकूला मनूनी दिलेलं. अशा प्रकारे हे भगवद्गीतेचं ज्ञान हे आधीही दिलं गेलेलं आहे. ते सुद्धा 200 लक्ष वर्षांपूर्वी. मग इथे कुठेतरी ते कॅल्क्युलेशन आहे आणि इथे कुठेतरी जसं मी सांगितलं, की सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. मग या सत्ययुगात तेच ज्ञान दिलं गेलं, जे त्रेतायुगाच्या सुरुवातीला होतं. म्हणजे सत्ययुग संपता संपता आणि त्रेतायुगाच्या सुरुवातीला हे ज्ञान भगवंतांनी सूर्यदेवाला दिले आणि त्याचं कॅल्क्युलेशन बघा मग मी तुमच्यासाठी वाचणार आहे, की 4,32,000 वर्ष चालणाऱ्या वर्तमान कलियुगातील नुकतीच 5,000 वर्ष संपलेली आहेत. आपल्याला हे ज्ञान बघा, की द्वापार युगामध्ये म्हणजे 5,500 वर्षांपूर्वी हे ज्ञान श्रीकृष्णांनी अर्जुनाला द्वापार युगामध्ये दिलं आणि त्याच्या पुढे जाऊन यापूर्वी द्वापार युग हे 8,00,000 वर्षे होते. त्यापूर्वी द्वापार युगापूर्वी त्रेतायुग हे 1,02,000 वर्षां 1,200,000 वर्षांपूर्वी होतं. त्याच्यानंतर त्या प्रमाणे सुमारे 2,05,000 वर्षांपूर्वी मनूने भगवद्गीता आपला पुत्र आणि शिष्य पृथ्वी लोकाचा अधिपती महाराज इक्ष्वाकूला दिली. म्हणजे भगवद्गीता म्हणजे भगवंतांनी ही भगवद्गीता कधी दिली तर या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन मग जे त्रेतायुगाचं जे द्वापार युगाचं आणि कलियुगाची जेवढी वर्ष संपलेली आहेत ती सगळी वर्ष संपवून हे 200 लक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता ही भगवंतांनी विवस्वानांना सांगितली, सूर्यदेवांना सांगितली आणि म्हणूनच या ज्ञानाचं परंतु काय झालं परंतु अशा प्रकारे हे ज्ञान गुरु परंपरेद्वारे जे आपण गुरु परंपरेत सुरुवातीला शिकलेलो आहोत की श्रीला प्रभुपादांकडून ही गुरु परंपरा कडून आपल्याला ही भगवद्गीता जशी आहे तशी आणि मग ह्याचं महात्म्य का आहे कृष्ण कोण आहेत आणि कृष्णांनी कशा प्रकारे ही भगवद्गीता स्वतःच्या मुख कमलातून जी सांगितलेली आहे ती भगवद्गीता जशीच्या तशी आपल्यापर्यंत श्रीला प्रभुपादांनी गुरु परंपरेतून आणलेली आहे पण हीच गुरु परंपरा जेव्हा भगवंतांनी ही सूर्यदेवांना सांगितली तेव्हा ती कुठेतरी सगळ्या प्रकारे समजून घेतली गेली पण या काळाच्या ओघामध्ये कुठेतरी ती खंडित झाली ही परंपरा जी आहे ती खंडित झाली आणि म्हणूनच हे विज्ञान हे जे ज्ञान आहे ते कुठेतरी लुप्त झालं भगवंतांनी केलेला हाच उपदेश पण तो कुठेतरी लुप्त झाला आणि ते काळाच्या ओघामध्ये झालेलं आहे आणि म्हणूनच आज जिथे आज महाभारतामध्ये जिथे महाभारतासारखं हे पर्व घडलं गेलं या द्वापार युगामध्ये याची भगवंतांना आवश्यकता भासली आहे की आता या गोष्टीची की जिथे अधर्माचा अगदी अधर्म कोपाला जात आहे आणि अधर्माचा प्रकोप होतोय त्या ठिकाणी या भगवद्गीतेचं पुन्हा ज्ञान देणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि भगवंतांनी प्रकट होऊन म्हणूनच अर्जुनाला सांगतायत की तू माझा प्रिय सखा आहेस आणि माझा प्रिय शिष्य आहेस की ज्याला हे ज्ञान मी देतो आहे आणि तू हे विज्ञानाचं रहस्य पूर्णपणे जाणू शकशील कारण भगवंतांनी त्याची निवड केली अर्जुनाची कारण तो शुद्ध भक्त आहे त्याच्या मनामधला जो संघर्ष आहे आणि त्याच्या मनामध्ये उत्पन्न होणाऱ्या ज्या भावना आहेत या शुद्ध भक्ताचं लक्षण आहे आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला या
भगवद्गीतेचा उपदेश केलेला आहे. आणि जसं मी म्हटलं आता की ही गुरु परंपरा, मग ही जशी कृष्णाकडून ब्रह्म, नारद आणि मग अशा प्रकारे सगळ्या इतर जसं मी पुढे जाऊन ती नावं सगळी सांगणार आहे जी परंपरा, मग ही गुरु परंपरा कुणाकडून की जगन्नाथ बाबा महाराज, त्याच्यानंतर हरिदास ठाकूर, त्याच्यानंतर सरस्वती गोस्वामी जे श्रीला प्रभुपादांचे गुरु, आणि मग प्रभू श्रीला प्रभुपादांकडून आता ती जगन्नाथ महाराज जे आता जयपताका स्वामी महाराज जे आता त्यांचं शिष्यत्व चालवतात, पुढे गादी चालवतात प्रभुपादांची, अशा प्रकारे आणि नामनिष्ठ प्रभूजी जे जयपताका महाराजांचे शिष्य आहेत, अशी ही गुरु परंपरेतनं पुढे येत चालली. अशा या भगवद्गीतेचं महात्म्य. मग या कृष्णांपासून परंपरा कुठल्या आणि हे संप्रदाय कुठले आहेत, तर ह्या माहितीसाठी हे संप्रदाय की ब्रह्म संप्रदाय आहे, लक्ष्मीजी संप्रदाय, शिव संप्रदाय आणि कुमार संप्रदाय. मग त्यांच्या खाली माधवाचार्य, रामानुजाचार्य, विष्णू स्वामी आणि निंबाळकरचार्य, हे अशा प्रकारे संप्रदाय. मग भगवद्गीतेचा मग वैष्णवांचा संप्रदाय कुठला आहे, तर वैष्णवांचा संप्रदाय हा ब्रह्म माधव गौडीय संप्रदाय. याच्या खाली जे गुरु शिष्यांची ही परंपरा आणि जी ही माहिती दिलेली आहे की हा जो संप्रदाय आहे हा वैष्णव संप्रदाय ब्रह्म माधव गौड संप्रदाय हा जाणला जातो. आणि मग ही परंपरा कशा प्रकारे, तर कृष्णापासून कशी ही परंपरा, कृष्ण ब्रह्मा, नारद, व्यास, माधव, पद्मनाभा, नरहरी, माधव, अक्षोभ्य, जयतीर्थ, जनसिंधू, ज्ञानसिंधू दयानिधी, विद्यानिधी, राजेंद्र, जयधर्म, पुरुषोत्तम, ब्रह्मण्य तीर्थ, व्यासतीर्थ, लक्ष्मीपती, माधवेंद्रपुरी, ईश्वरपुरी, जे नित्यानंद अद्वैत महाराज ज्यांचं आपण पंचतत्वामध्ये वाचलेलं आहे, ते ईश्वरपुरी, लॉर्ड चैतन्य जे चैतन्य महाप्रभू, रूप गोस्वामी, स्वरूप जे सनातन गोस्वामी, त्याच्यानंतर रघुनाथ गोस्वामी, जीव गोस्वामी, कृष्णदासा, नरोत्तमा, वैष्णव विश्वनाथा, श्रीला जगन्नाथ दास बाबाजी महाराज, श्रीला भक्ती विनोद ठाकूर, श्रीला गौरी किशोर दास बाबाजी महाराज आणि श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर, आणि मग त्यांचे शिष्य हे एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपादा. हा सगळा संप्रदाय भगवंतांकडून, हा ब्रह्मांकडून आणि मग नारद आणि त्यांच्याकडून हा संप्रदाय पूर्ण येऊन इथे हा श्रीला प्रभुपादांवर संपतोय की श्रीला प्रभुपादांनी हा गुरु शिष्याची परंपरा ही आतापर्यंत जी त्यांनी ती भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवली आणि ती जशीच्या तशी या गुरु परंपरेतून आपल्याकडे आलेली आहे. ही तीच स्लाइड आहे मगाशी परत. आणि मग आता पुढे जाऊन जसं मी म्हटलं की हे असं ज्ञान, हे दिव्य ज्ञान अर्जुनाला भगवंतांनी दिलं आहेस की तू माझा प्रिय सखा आहेस. पण अर्जुनाला पुढे जाऊन एक प्रश्न पडतोय जो तुमच्या माझ्या मनात येतोय का हो प्रश्न? हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येतोय? समजलं माताजी. खूप थँक्यू माताजी. हरे कृष्ण. काय प्रश्न येतोय माताजी, अमृता माताजी तुमच्या मनात? कुठला प्रश्न आला तुमच्यात? मला थोडंसं सांगा, म्हणजे कुठेतरी तुम्ही बघा, तुमचे विचार सांगा की तुम्हाला सुद्धा ते कळायला अजून खूप सोपं जाईल की तुम्ही आता कुठल्या मार्गाने विचार करताय. ते मार्गक्रमण पण खूप महत्वाचं आहे. त्या विचारांचं मार्गक्रमण की आता आपण पुढे चाललो आहोत, या दिव्य ज्ञान घेतोय, पण हे आधी दिलं होतं. मग भगवंतांनी आधी हे विवस्वानांना पण दिलेलं आणि तेच भगवंत, मग सूर्य तर आधीच आहे. अगदी बरोबर अमृता माताजी. अगदी योग्य प्रकारे तुम्ही तुमचा शंका आणि तुम्ही तुमचा प्रश्न सांगितलाय की अगदी समकालीन, म्हणजे जिथे हे दिसतंय की तू माझ्या समकालीन कसा आहेस, अर्जुनाला हा प्रश्न पडलेला आहे. अर्जुन पुढे विचारतायत भगवंतांना या श्लोकामधून, 4.4 श्लोकामधून भगवंतांना विचारतायत. जो श्लोक मी तुमच्यासाठी वाचेल. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेताद्विजानीयाम् त्वमादौ प्रोक्तवानिति. म्हणजे भगवान अर्जुन म्हणतायत सूर्यदेव विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला. हे मी कसे जाणारे? आता अर्जुनाला प्रश्न हा पडलाय की हे मी कसं जाणणार आहे, म्हणून भगवंत त्याला पुढे सांगतायत मग की श्री भगवान वाच बहुनी मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन
तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंताचे व्यक्तिमत्व म्हणाले, तुम्ही माझे अनेक जन्म झाले आहेत, मी ते सर्व लक्षात ठेवू शकतो, परंतु हे शत्रूंच्या अधीन असलेल्या तू करू शकत नाहीस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंतांनी सांगितलं की अर्जुनाला पडलेला प्रश्न हा अगदी समर्पक आहे की तू त्या जेव्हा सूर्यदेवांना ही भगवद्गीता सांगितलीस तेव्हा तर तुझ्यापेक्षा ते खूप श्रेष्ठ असतील आणि तू याच युगामध्ये तू माझ्या बरोबर समकालीन आहेस आणि तू मला हे ज्ञान देतो आहेस, हे कसं शक्य आहे आणि हे मी कसं जाणू शकतो. भगवंत सांगतायत की त्या वेळेला तुझे आणि माझेही अनेक जन्म झालेले आहेत, पण मी हे सर्व लक्षात ठेवू शकतो, परंतु शत्रूच्या अधीन असलेल्या तुला हे समजू शकत नाही, कारण तू जन्म घेतोयस प्रत्येक. पण भगवंत कसे आहेत हो, भगवंत आजन्म आहेत आणि भगवंत प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये. भगवंत बघा कशा प्रकारे गोविंदम आदि पुरुषम तम अहम भजामी, की भगवंतांचा हा प्रकट होणं आहे. आणि भगवंत म्हणून अर्जुनाला सांगतायत की मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होतोय. जरी तुला हे आठवत नसलं तरी बघा की मग तुला कशा प्रकारे हे तुला आठवणार नाही, पण हे मला आठवेल आणि हे मी तुला सांगेन, कारण मी अजन्म आहे, मी अद्वैत आहे. या सगळ्याची निर्मिती कोणी केलेली आहे, तर भगवंतांनी केलेली आहे. परंतु मी अकर्ता आहे, मी माझ्यावर कशाचाही प्रभाव नाहीये आणि मी कशा प्रकारे. मग मला एक सांगा की तुम्हाला म्हणजे भगवंतांची हे तुम्हाला चित्रात कोण दिसतं आहे. हा, शत्रूच्या अधीन सांगते की जे भौतिक प्रकृतीमध्ये म्हणजे माताजी सांगते मी त्याचा अर्थ. तुम्हाला चित्रामध्ये कोण दिसतंय हे सांगू शकाल मला. वासुदेव आणि देवकी माताजी. अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे बघा की आपल्याला अधिकार आहे का हो आपले पेरेंट्स चूज करायचा, आपले पालक आपण करू शकतो, निवडू शकतो. नाही. नाही, शक्यच नाही होते. आपण आपले पालक निवडू शकत नाही, कारण आपण या भौतिक प्रकृतीत आहोत. आपलं शरीर, आपला आत्मा हा वेगळा आहे. भगवंतांचं कसं आहे हो, भगवंत सच्चित आनंद आहेत आणि जसं तुम्ही आता अमृता माताजींनी जो प्रश्न विचारला, शत्रूच्या अधीन म्हणजे या भौतिक युगामध्ये आहेस तू आणि तुला हे शत्रुत्व म्हणजे तुला या सगळ्याचे परिणाम आहेत. तुला हे आठवणार का नाही हे बघा, पुढे जाऊन तुम्हाला या स्लाइडमध्ये मी दाखवेन की बघा हे वाचा माताजी जरा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट, स्क्रोल करायला पाहिजे जरा. नाही दिसत आहे. हा, तुमचं जरा मी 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 वाचते माताजी, हरकत ओके नाही. ओके. सामान्य माणसाला त्याने काही तासांपूर्वी काय केले हे आठवत नाही. एक दिवस आधी त्याच वेळी नेमकं काय केलं असा प्रश्न जर कुणाला विचारला तर लगेच उत्तर देणं सामान्य माणसाला फार कठीण जाईल. एक दिवस आधी तो नेमका त्याच वेळी काय करत होता हे आठवण्यासाठी सुद्धा त्याला नक्कीच बऱ्याच आठवणी घ्याव्या लागतील. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तुम्ही आणि माझे अनेक जन्म झालेत ते मी सर्व लक्षात ठेवू शकतो, पण तुम्ही लक्षात का नाही, शत्रूच्या अधीन असलेल्या. कारण तुम्ही या भौतिक प्रकृतीमध्ये काल काय झालेले तुम्हाला माहिती नाहीये. तसे हे अर्जुन जरी त्या युगामध्ये असले तरी तू या भौतिक प्रकृतीमध्ये आहेस आणि मित्रत्व, शत्रुत्व आणि मग ह्या ज्या शरीर तुझं जे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, जे अंतरंग, जे मन, अहंकार आणि बुद्धी, हे सगळं जे माया मोहाजाली आलेलं आहे, त्या सगळ्याच्या पलीकडे जेव्हा तू जाशील तेव्हा तुला या गोष्टींचा अंदाज येईल आणि तेव्हा तुला हे कळेल. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की कुठेतरी त्या गोष्टींचं कुठेतरी तुला तुझं कर्म करायचंय आणि कशा प्रकारे की भगवंत सांगतायत की तू भौतिक युगामध्ये कशा प्रकारे या बंधनातून मुक्त होण्यासाठी काय करायला हवं आहे. आणि म्हणून तुझ्या हे लक्षात राहू शकत नाही, परंतु मी हे लक्षात ठेवू शकतो. कारण सामान्य माणसाला हे लक्ष, कारण खूप खूप काय म्हणतो आपण त्याला, लिमिटेड आहे तो. खूप सदोष आहेत आपली ही इंद्रिय. जसं मी म्हटलं की तुम्हाला तुमच्या पापण्या तुम्ही स्वतःच्या डोळ्याच्या बघू शकणार नाही. अंधार झाला तर तुम्ही स्वतःचा हात पण बघू शकणार नाही, स्वतःचा पाय बघू शकणार नाही. इतकी आपली इंद्रिय सदोष आहे. कुठेतरी लिमिट्स आहे त्यांना. हे भगवंतांचं नाही. हे भगवंत हे आजन्म आहेत आणि म्हणूनच भगवंत कसे दिसतात. अजोपी संयवयात्मा भूतानाम ईश्वरोपि सन् प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. दिसतंय माताजी, वाचाल. हरे कृष्ण माताजी. हो, जरी मी अजन्म आहे आणि माझे दिव्य शरीर कधीही नाशवंत नाही आणि जरी मी सर्व संवेदनशील प्राण्यांचा स्वामी आहे, तरीही
मी माझ्या मूळ दिव्य रूपात प्रत्येक सहस्त्राब्दी मध्ये प्रगट होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाला भगवंतांनी का म्हटलंय असं? कारण कुठेतरी या सगळ्या वृत्तींच्या आहारी, कुठेतरी या भौतिक युगामध्ये या वृत्तींच्या आहारी गेल्यामुळे ते मित्रत्व आणि त्या भावना सगळ्या असतात. परंतु भगवंत कसे आहेत? आणि म्हणूनच जसं मी म्हटलं, की आपल्याला आपले पालक निवडायची नाहीये हो मुभा तेवढी. हा देह नाशिवंत आहे आणि हा देह आत्मा हा एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जातो. असे 84 लक्ष योनीतून माणसाचा आत्मा आणि मनुष्य योनीमध्ये जन्म घेण्यासाठी 84 योनीतून जावं लागतं आणि इतके जन्म घ्यावे लागतात. असे हे शरीर आणि आत्मा हे आपल्या जीवात्म्याचे वेगवेगळे आहेत. परंतु भगवंत कसे आहेत? भगवंत अजन्म आहेत आणि त्यांचे दिव्य शरीर कधीही नाशिवंत नाहीये. आणि जरी हे संवेदनशील, जरी या जीवाचे, या प्रकृतीचे जरी ते निर्माते असले, जरी त्यांच्या मूळ दिव्य रूपामध्ये ते दर युगामध्ये प्रकट होत असतात. आणि म्हणून इथे वसुदेव दावकी ज्यांच्या पोटी भगवंतांनी जन्म घेतलेला आहे, अशा या वसुदेवांच्या मनामध्ये आधी भगवंत त्यांना दिसले आणि मग ते देवकीच्या मनात दिसले. तिला तिच्या हृदयामध्ये परमात्म्याचं हे रूप दिसलं. हे 4 भुजा असलेलं रूप भगवंतांचं परमात्म्य रूप हे देवकीला दिसलं त्यांच्या हृदयामध्ये आणि मग वसुदेवांनी त्यांना विनंती केलेली आहे, की तू आमच्या पोटी जन्म घे एका बालकाच्या रूपात आणि म्हणून इथे हे बालक रूप दिसतंय भगवंतांचं. असं सुंदर, असं श्याम सुंदर हे मोहक असं हे बाल्य रूप भगवंतांचं दिसतंय आणि या बाल्य रूपामध्ये मग देवकी मातेने विनंती केली आहे, की तू माझ्या पोटी जन्म घे. आणि मग या बाल्य रूपामध्ये भगवंतांनी जन्म घेतलेला आहे. प्रत्यक्ष त्यांना दर्शन देऊन मग त्या परमात्म्याचं दर्शनही वासुदेव आणि देवकीला झालेलं आहे. त्यांचे आई-वडील त्यांनी स्वतः की त्यांना निवडलंय त्यांनी त्यांचं आई-वडील आणि मी यांच्या पोटी जन्म घेतोय, हे भगवंत सांगतायत. आणि म्हणून भगवंतांनी इथे की सामान्य माणसाशी केलेली तुलना, की मग अर्जुना हे तुला आठवू शकत नाही, तूही त्यावेळी असशील, परंतु तुझं शरीर तू कुठल्या रूपात असशील हे तुला आठवणार नाही. पण मी हे सांगू शकतो कारण मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होतोय. मी अद्वैत आहे, मी अजन्म आहे. आणि म्हणूनच यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हे भरताच्या वंशजांनो, ज्यावेळी आणि जिथे जिथे धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्माचा प्रारब्ध वाढतोय तेव्हा मी स्वतः अवतरतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे चित्रात दिसतंय तुम्हाला कोण आहेत? तर कंस आहेत. हा कंस देवकीचे केस सोडून आणि ती वसुदेव थांबवतायत. कारण काय? कारण की अधर्माचा आणि म्हणूनच जिथे ज्याला कळलं होतं, आकाशवाणी झालेली होती, की तुला देवकीचा 8वा पुत्र मारणार आहे. या वाणीने इतका भयभीत झालेला कंस देवकीच्या प्रत्येक पुत्रांना मारत सुटला होता आणि म्हणूनच जेव्हा वसुदेवाने त्याला थांबवलं, की तू तिला मारू नकोस आणि अशा प्रकारे या नराधमाचा आणि अशा प्रकारे असुरी वृत्तीचा संहार करणं हे गरजेचं होतं. हा अधर्म कुठेतरी प्रकोपाला चाललेला होता आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की ज्या वेळी जिथे जिथे धर्माचा ऱ्हास होतो आणि जिथे जिथे अधर्माचं प्राबल्य वाढतंय तिथे तिथे मी जन्म घेतोय. जसं प्रल्हाद महाराजांना की प्रत्येक वेळी त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यातनं जावं लागलं. प्रत्येक दिवशी त्यांना मरण यातनं जायला लागलं होतं. तेव्हा नरसिंहाचा अवतार घेऊन ते त्या जन्मात आलेले आहेत. असे आपण माहिती आहे, की परमेश्वराचे दशावतारांची सगळ्यांना कल्पना आहे. पुढे जाऊन आपण त्याच्याबद्दलही निरूपण आहे खूप सुंदर. तर असे हे प्रत्येक कशा प्रकारे अवतरित होतात भक्तांच्या रक्षणासाठी. इथे दृष्टांचा नाश करतायत, भक्तांचं रक्षण करतायत आणि धर्माची स्थापना पण करतायत. आणि म्हणून पुढे जाऊन की प्रल्हाद महाराज जे प्रत्येक क्षणी नारायणाला फक्त आठवत होते आणि फक्त नारायण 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 एवढंच त्यांच्या मुखी नाव होतं. आणि अशा ज्या हिरण्यकश्यपूला ज्याचा गर्व झाला होता आणि ज्याला पूर्णपणे या तिन्ही लोकांचं स्वामित्व हवं होतं आणि तो अजिबात नारायणांना मानायला तयार नव्हता, अशा हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी आणि प्रल्हादाच्या आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी त्यांनी या खांबातून मग त्या खांबामध्ये आधीच नव्हते हो हिरण्यकश्यपू आणि नरसिंह महाराजांनी कधी जन्म घेतलेला आहे, कधी प्रकट झाले ते त्या खांबातून प्रकट झालेले आहेत आणि म्हणूनच प्रत्येक सहस्त्राब्दीमधनं भगवंत प्रकट होत आहेत. जिथे जिथे धर्माचा ऱ्हास झाला आहे आणि भक्तांचं संरक्षण करण्याची गरज आहे तिथे भगवंत प्रकट होत आहेत. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
धार्मिक लोकांचा उद्धार करण्यासाठी आणि दृष्टांचा नायनाट करण्यासाठी तसेच धर्माच्या तत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी मी सहस्त्राब्दीमध्ये स्वतः प्रगट होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां. बघा, दुष्ट लोकांचं विनाश करण्यासाठी परित्राणाय साधूना, आणि मग जे संरक्षण, भक्तांचं संरक्षण आणि धर्माची संस्था, धर्म स्थापन करण्याचं काम. आणि अशा प्रकारे या मी प्रत्येक सहस्त्रावधीमध्ये प्रकट होतोय. आणि या तिन्ही कारणांसाठी जे तुम्ही लक्षात ठेवा, की धर्माचं रक्षण, दृष्टांचा नाश आणि भक्ताचं रक्षण, यासाठी भगवंत प्रकट होत आहेत. प्रत्येक सहस्त्रावधीमध्ये भगवंतांचं प्रकट होणं, की धर्म कुठेतरी विकोपाला जातोय आणि कुठेतरी त्याचं प्राबल्य अधर्माचं वाढल्यानंतर, की कुठेतरी विकोपाला जाऊन त्याचं प्राबल्य इतकं वाढतं आहे, की कुठेतरी धर्माची, कुठेतरी सत्याची कास धरून त्याची स्थापना करणं हे खूप महत्वाचा भाग आहे. आणि म्हणूनच भगवंत प्रत्येक वेळी तिथे जन्म घेत आहेत. आणि हा अतिशय सुंदर असा हा श्लोक आहे. पुढे जाऊन आपण तर अशा प्रकारे हे, की ज्या युगांमध्ये, आणि म्हणूनच भगवंत प्रकट होत आहे. आणि भगवंत कोण आहेत? तर भगवंत हे अजन्म आहे. भगवंत हे दिव्य असं कारण, कारणांचं कारण, परम कारण असे परमानंद आहेत. ज्यांनी हे दिव्य जाणलं आहे ते ते त्या, जसं मी म्हटलं, की ते अकर्माकडे वाटचाल करून आणि मग कुठेतरी आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये पुढे जात आहेत. आणि मग ह्या कृष्णाला जाणायचं. या कृष्णाला, मग कृष्ण कोण आहे? भगवंत प्रकट होत आहेत. भगवंतांनी बघा इथे यशोदा मैया आहे, की जिच्या पोटी, म्हणजे देवकीच्या पोटी जन्म घेतला आपण आई म्हणून कोणाचा, की यशोदा मैयालाच कृष्ण लीला आपल्या छोट्या छोट्या दाखवून त्यांनी पूर्णपणे, जिनी त्यांच्यावरही अपरंपार प्रेम केलं, अशा कृष्णानेही त्यांना मान देऊन, कृष्णानेही त्यांना मान देऊन, आईचा मान देऊन त्यांच्याशी त्याचप्रमाणे बाललीला केलेली आहे. अशा या कृष्णाला, की जन्म कर्म च मे दिव्यम इवम यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुना, ज्याला माझ्या स्वरूपाचे आणि क्रियांचे दिव्य स्वरूपात माहिती आहे, तो देह सोडल्यानंतर पुन्हा या भौतिक जगात जन्म घेत नाही, तर तो माझ्या शाश्वत निवासाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या श्लोकाला सुवर्ण श्लोक म्हणजे गोल्डन श्लोक प्रभुपादा म्हणतात, की ज्याला माझ्या या दिव्य स्वरूपाचं, आणि मग जे प्रकट होत आहेत, भगवंत दर युगामध्ये प्रकट होत आहेत, असं हे दिव्य रूप, भगवंतांचं दिव्य स्वरूप ज्याला माहित आहे, तो देह सोडल्यानंतर पुन्हा या भौतिक, की ज्याला ह्याचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि त्यांनी त्या टप्प्यावरती स्वतःला आणलेलं आहे, की भगवंत कोण आहेत हे ज्यांनी जाणलंय, जे आत्मसाक्षात्कार घडून जे सगळ्याचं कारण भगवंत आहे, हे जो दिव्य सत्य जाणतो आहे, तो पुन्हा या भौतिक जगामध्ये, पुन्हा या भौतिक बंधनांमध्ये अडकत नाही, तर तो माझ्या शाश्वत निवासाची प्राप्ती करतो. असे या भगवंतांच्या शाश्वत निवासाची प्राप्ती करण्यासाठी आणि भगवंतांच्या धामाला पोचण्यासाठी भगवंतांच्या कृष्ण भावनेमध्ये स्वतःला झोकून देणं आणि कृष्ण कोण आहेत हे कृष्णांना जाणणं. आता प्रत्यक्ष भगवंतांनी हे मुखकमलातून स्वतःच्या सांगितलंय. पुढे जाऊन आपण 10-11 अध्यायामध्ये याच्यावर खूप सुंदर निरूपण आहे. आपण प्रत्येक अध्यायामधून जातोच आहे पुढे, पण मला कुठेतरी जाणवतं की ती गोष्ट आधी सांगणं असताना योग्य, आणि म्हणूनच टप्प्याटप्प्याने आपण या गोष्टीवर पुढे जातोय. आणि मग याला हे दिव्य सत्य कोण जाणतंय? वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त होऊन पूर्णतः माझ्यात लीन होऊन आणि माझा आश्रय घेऊन भूतकाळातील पुष्कळ लोक माझ्या ज्ञानाने पावन झाले, आणि अशा रीतीने त्या सर्वांना माझ्याबद्दल दिव्य प्रेम प्राप्त झाले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंद हा, जरा एक कॉल येतो, एक सेकंद द्या मला.
क्षमस्व हां, एक कॉल माझा घेतला. तर भगवंत सांगतायत इथे आणि मग हा फरक आपल्याला जाणून घ्यायचा आहे. त्याच त्याच लाईन्सवर पुढे मी जाणार आहे. आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त होऊन पूर्णतः माझ्यात लीन होऊन आणि माझा आश्रय घेऊन भूतकाळातील पुष्कळ पुष्कळ लोक माझ्या ज्ञानाने पावन झाले. आता कशा प्रकारे की कशा प्रकारे या गोष्टींपासून वंचित होऊन की कशा प्रकारे स्वतःच्या इच्छांचा त्याग करून आणि आपली आसक्ती, आपल्याला वाटणारं भय आणि क्रोध या गोष्टींवर कशा प्रकारे नियंत्रण मिळवून पुष्कळ लोक माझ्या ज्ञानाने पावन झाले आणि त्या सर्वांना माझ्याबद्दल दिव्य प्रेम प्राप्त झाले. पुढे जाऊन आपण कृष्ण आणि मनुष्य याच्यातला हा भौतिक आणि आध्यात्मिक फरक म्हणून समजून घेणार आहोत की भगवंतांचं हे रूप हे नित्य कायम रूप आहे आणि आपलं रूप हे अनित्य आहे. कुठेतरी फरक, कुठेतरी या भौतिक युग आणि आध्यात्मिक युगाचा, आध्यात्मिक जगामधला आणि भगवंतांचं जे असं आध्यात्मिक स्वरूपाचं आणि ज्या आध्यात्मिक जगातून हे स्वरूप आहे ते जाणून घेण्यासाठी की त्यांचं शरीर हे आध्यात्मिक आहे, आपलं शरीर हे भौतिक आहे. शरीर आणि आत्मा हा भगवंतांचा एकच आहे, त्याच्यामध्ये काहीही फरक नाहीये. जो सच्चित आनंद आहे, जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे. आपलं काय आहे तर आपलं असंच आहे, अशाश्वत आहे. आपलं शरीर आणि आत्मा हे वेगळे आहेत आणि कृष्ण हे मायेचे नियंत्रक आहे, ज्यांच्याद्वारा आपण नियंत्रित होतो या मायेद्वारा. आणि म्हणूनच काम, क्रोध, वीत, राग, भय, क्रोधा की या सगळ्यांना जेव्हा नियंत्रणाखाली आणलं जातं तर पुष्कळ महान लोकांनी या गोष्टीला आणि मग कशा प्रकारे हा फरक जाणून घेऊन कशा प्रकारे या आध्यात्मिक मार्गावर स्वतःची वाटचाल केलेली आहे. मग बघा, भगवंत इथे सांगतायत की जसं भगवंताला आठवलं जातं, जसं भगवंतांची प्रार्थना केली जाते, तसंच तशीच प्रतिक्रिया आणि तशाच प्रकारे भगवंत दिसतात. जसं मी तुम्हाला एक दाखल सांगणार आहे की आध्यात्मिक मार्गावर की भगवंतांचं नाव घेतलं गेलं, जसं शिशुपाल इथे या चित्रामध्ये आपल्याला दिसतायत की शिशुपालांचं वध केलेलं आहे भगवंतांनी. मग शिशुपालांनीही भगवंतांचं नाव घेतलं, कंसानेही भगवंतांचं नाव घेतलं, पण त्याचं कुठली भावना कुठली होती हो? तर द्वेष भावना, मत्सराची भावना. कृष्ण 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 केलं, शिशुपालांनी सुद्धा द्वेष केला. आणि जेव्हा मग युधिष्ठिराने राजसूय यज्ञ केला आणि तेव्हा भगवंतांना त्यांचा मान देऊन आणि जेव्हा ती जागा समर्पित केली, अर्पण केली, तेव्हा शिशुपालांनी वाटेल ते बोलून भगवंतांचा अपमान केला आणि ते त्याचं 101वं पाप होतं. त्याच्या आत्याला, कृष्णांच्या आत्याचा मुलगा शिशुपाल आणि ज्यांना कबूल केलं होतं कृष्णाने की मी तुझ्या मुलाला जोपर्यंत त्याची 100 पाप भरत नाही तोपर्यंत मी हात लावणार नाही, तोपर्यंत पापी या दोषींना तोपर्यंत मी त्याला माफ करेन, परंतु जेव्हा त्याच्याकडून 100 पाप भरतील तेव्हा मी त्याचा नाश करीन आणि त्याचा वध करीन. आणि त्याच प्रकारे या यज्ञाच्या ठिकाणी भगवंतांनी त्याचा शिरच्छेद केलाय आणि स्वतःच्या सुदर्शन चक्राने शिरच्छेद करून, परंतु अशा धार्मिक स्थळी तुम्हाला रक्ताचा एक थेंबही दिसणार नाही, कारण भगवंतांनी त्याचा वध केलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारचा तिथे रक्तपात न होता तिथे फक्त म्हणून सगळे राजे आणि तुम्हाला दिसत असतील चित्रामध्ये की कृष्णांना कोणीतरी बोलतंय म्हणून सगळे की भगवंतांनी सगळ्यांना शांत केलंय आणि सांगितलंय की हे माझ्याकडून त्याचा वध हा माझ्याकडून होणार आहे. म्हणूनच ज्या प्रकारे भगवंतांना स्मरण केलं जातं त्याप्रमाणे ती प्रतिक्रिया मिळते, त्याप्रमाणे भगवंत वागतात. मग भगवंतांनीही ते शत्रुत्व त्याप्रमाणेच निभवलं. जसा कंसाचा संहार केला, कारण भावना काय होत्या? द्वेषी भावना होत्या. केलं कृष्ण कृष्ण, पण कुठेतरी पुढे जाऊन जसं मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे की वाल्याचा वाल्मिकी पण झाला. नारदांनी ज्यांना वाल्याचा वाल्मिकी, मृगारींचे मृगारी ऋषी की जे मनुष्य वध करणारे होते, परंतु नंतर ते भक्तीच्या मार्गावरती आले. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की ज्यांनी भय, क्रोध आणि याच्यावरती विजय मिळवलेले पण लोक आहेत की ज्यांनी नंतर माझं दिव्य ज्ञान प्राप्त केलंय. परंतु भगवंत कशा प्रकारे सांगतायत की ज्या प्रकारे तुम्ही मला सेवेमध्ये आणि मला तुम्ही ज्याप्रमाणे आठवताय त्याचप्रमाणे मीही तुमच्यावरती प्रेम करतोय, त्याचप्रमाणे मीही तुम्हाला देतोय. आणि म्हणून इथे हा श्लोक थोडासा माताजी हे झालाय, 1 मिनिट मी वाचते तुमच्यासाठी. 1 मिनिट हा.
8वा श्लोक आहे सर्वशः ना. एक मिनिट हा. अर्धवट त्याचं गेलंय आणि काही पूर्ण लाईन्स नाहीयेत त्याच्यामध्ये म्हणून हा. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. जे हरे ज्या कृष्ण माता. भावाने हा बोला माताजी. हरे कृष्ण. हे पृथापुत्र, जे लोक मला जसे शरण जातात त्यांना मी त्यानुसार बक्षीस देतो. प्रत्येक जण सर्व बाबतीत माझ्या मार्गाचे अनुसरण करतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे ज्या भावाने मला शरण, जसा भाव तसा देव. जे ज्या भावाने मला शरण जातात त्याला अनुरूप असे फळ मी देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. मग इथे दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये की ज्या गायी, ज्यांनी भगवंतांवर माया, भगवंतांवर प्रेम केलं, गोविंद, की ज्या गायींनी सुद्धा भगवंतांना जे दिलं, माया प्रेम दिलं, तेच प्रेम भगवंतांनी गायींना दिलेलं आहे. आणि गायींचं संरक्षण ज्या गोवर्धन पर्वताखाली त्यांनी गायींनाही कुठल्याही प्रकारे संकटात राहू दिलं नाही आणि आपल्या वृंदावन वासियांबरोबर त्या गायींचं सुद्धा संरक्षण केलंय. असे भगवंत जे जागतात आपल्याला की जसा भाव तसा. मग ज्या भावाने तुम्ही भगवंतांना शरण येताय त्याच भावाने भगवंत तुमच्यावर प्रेम करतायत, जसे बलराम दाखवतायत. आणि अशा या बलरामांनी सुद्धा भगवंतांचे पाय चेपलेले आहेत, वेळोवेळी भगवंतांची सेवा केली आहे. त्याच बलरामांची सुद्धा भगवंतांनी सेवा केली आहे. आणि भगवंतांनी त्यांना मोठ्या भावाने, जसं आपण म्हणतो की त्रेतायुगामध्ये भगवंत हे श्रीराम प्रभू हे मोठे होते आणि धाकटे भाऊ हे लक्ष्मण होते. तर याच प्रकारे द्वापार युगामध्ये धाकट्या भावाने की श्रीकृष्णाचा जन्म हा धाकटे भाऊ आणि बलराम हे मोठे भाऊ आहेत त्यांचे. तर जरी ते मोठे भाऊ असले तरी बघा की भगवंत, ज्या भगवंतांनी त्यांच्यावर तेवढंच प्रेम केलं, तेवढीच माया केली आणि त्यांना तेवढंच त्यांना मान देऊन त्यांनाही त्यांचेही पाय वेळोवेळी चेपून त्यांना तेवढा मान दिलेला आहे. असे भगवंत की जसे तुम्ही त्यांना शरण येता त्याचप्रमाणे त्या भावानेच ते तुम्हाला दर्शवतात आणि त्याचप्रमाणे की जसं शत्रूशी शत्रुत्व, मग या अहंकाराला, या अधर्माला आणि या वाईट वृत्तीचा नाश हा झालाच पाहिजे. आणि म्हणूनच त्याचप्रमाणे भगवंत या अधर्माचा ऱ्हास करतात की जे दृष्ट प्रवृत्ती आहे त्यांचा नाश होणं हे निश्चितच असतं. आणि मग अशा या भगवत भक्तीमध्ये, अशा या भगवत भावामध्ये असे हे जेव्हा या काम, क्रोध, लोभ, मोह मार्गावरती आणि या मत्सरांच्या मार्गाला पूर्णपणे सोडून जेव्हा भक्तीच्या मार्गावर आलं जातं, त्या भक्तीच्या मार्गाचे टप्पे आहेत मग हे. आणि या भक्तीच्या मार्गाचे टप्पे हे 9 टप्पे आपण बघतोय की जिथे श्रद्धा, विश्वास हा हा अतिशय महत्वाचा आहे. पहिली पायरी हा विश्वास आहे भगवंतांवर वाचणारी, की तुम्ही या गीतेचं इथे अध्ययन करायला आलेला आहात. मनामध्ये खूप प्रश्न आहेत. आपण का आलोय? का शिकतो आहे? आणि कशासाठी याची गरज आहे? आणि मग तीच कुठेतरी श्रद्धा, कुठेतरी तो विश्वास, कुठेतरी ती निष्ठा ही महत्वाची आहे या मार्गावरती. की तुमच्या मनामध्ये मग आहारात नाही तर विहिरीत कुठून येणार? जसं मन तुमच्या मनामध्येच तो भाव नसेल, तर तुम्ही तो ओढून ताणून नाही आणू शकत. पण नक्कीच जसं काल किरण प्रभूजी म्हणत होते, की 2-3 अध्याय झाल्यानंतर सगळे सोडून जातायत काही-काही लोकं. तर मला आश्चर्य वाटतंय, की तुम्ही या 2-3 अध्यायामध्ये तुम्हाला भगवद्गीता काहीच नाही. अहो, भगवद्गीता 18 अध्याय एकदा समजून सुद्धा समजत नाही. ती तुम्ही एवढ्या लगेच तुम्ही एवढे लाखो जण रजिस्ट्रेशन करतात, परंतु शेवटी बघा, की ज्यांना तो भाव मनामध्ये आहे, ती निष्ठा मनामध्ये आहे आणि ती दृढ श्रद्धा मनामध्ये आहे, तेच या मार्गावरती पुढे जातात. आणि मग असे खूप थोडे लोकं असतात आणि असे जे पुढच्या मार्गावरती आणि स्वतःला त्या मार्गावरती स्वतःला कुठेतरी मनात दृढ इच्छा आहे, की हो, आपल्याला हे जाणून घ्यायचंय आणि आपल्या भौतिक जगामध्ये, आपल्या या व्यावहारिक आयुष्यामध्ये आपण कशाप्रकारे हे याचं हे कशाप्रकारे वागू शकतो त्याप्रकारे. हे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मार्ग आणायचा आहे, अवलंबायचा आहे आणि म्हणून ही निष्ठा. हा भक्तीचा पहिला टप्पा आहे आणि मग भक्तांचा सहवास, जे आपण म्हणतो की संकीर्तन आपण कीर्तन करतो, भक्ती सेवेचं कार्य. मग भक्तांची, मग प्रभूची सेवा करणं आणि हे सेवेचं कार्य आपण जेव्हा करतो, तेव्हा हा मनातला भाव जोपासला जातो. अनावश्यक आसक्ती कमी होते.
बघा, तुम्ही जेव्हा या गीतेचं अध्ययन करायला इथे बसताय, तुम्ही कुठेतरी काहीतरी तुमचा त्याग केलाय. तुम्ही कुठेतरी तुमचं काम बाजूला ठेवलंय. कुठेतरी टीव्हीवर एखादी सीरियल असेल, कुठेतरी काहीतरी गोष्ट असेल, पण त्या गोष्टीपासून स्वतःला तुम्ही प्रवृत्त केलंय. स्वतःला तुम्ही अनासक्त केलंय. कुठेतरी तो कंट्रोल आणलाय, की हेच महत्वाचं आहे. आणि म्हणून अनावश्यक मग त्याची खरंच गरज नाहीये. पण आपण ह्या चांगल्या आज आपण हे सुंदर अशा सेवेमध्ये आणि या अध्ययनामध्ये भाग घेतोय. आणि याचं अध्ययन करतो ही मनातली जी इच्छा आणि म्हणून अनावश्यक आसक्ती कमी करणं, स्थिरता, मनामध्ये दृढता येणं आणि म्हणून स्थिर मनी, की जे मग या आसक्तीला आणि मग अशा प्रकारे कशाप्रकारे मनाला आणि इंद्रियांना स्वतःच्या ताब्यामध्ये कशाप्रकारे ठेवता येतं, नियंत्रण मिळवणं, स्थैर्य मिळवणं आणि मग ती भक्तीची चव आणि ती चव कशी कळते हो, ती नामस्मरणाने. की बघा तोंडावरती आणि जिभेवरती भगवंतांचं नाव असेल, तर काय त्याची चव आणि काय मग त्या भगवंतांना अर्पण केलेल्या अन्नाची चव सुद्धा वेगळी, अशी ही अवीट गोडी. आणि मग ही आसक्ती कोणाविषयी तर भगवंतांविषयी. भगवंतांविषयी वाटणारं प्रेम आणि मग ही आसक्ती, की मग इतर गोष्टी इंद्रियांच्या तृप्तीपासून कुठेतरी ही या मार्गावरती आलेली आसक्ती, ते प्रेम आणि मग कृष्णावरचं हे निर्व्याज प्रेम आणि निर्मळ प्रेम असे हे शुद्ध प्रेम अशा या टप्प्यावरती आणि अशा या 9 टप्पे आहेत जे भक्तीचे टप्पे आणि त्याचप्रमाणे भक्तीच्या सेवा, नवविध भक्ती. मग तुम्ही या सेवा जसं मी म्हटलं, की भक्तीचं सेवांमध्ये, की या सेवेनी जशी ही सेवा आपण करतोय, ही मला सुवर्ण संधी मिळाली आहे, की कुठेतरी भगवद्गीता मला शिकवायला मिळतीये आणि माझ्याकडून तुम्ही हे कीर्तन करताय, हे अध्ययन करताय, श्रवण करताय, ही कुठेतरी तुम्ही करताय ही सेवा आहे. आणि म्हणून हा सुंदर भागवतातला श्लोक आहे, श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम् अर्चनं वंदनं दास्यं साख्यम आत्मं निवेदनम, की कशा प्रकारे नवविध भक्तीच्या सेवा आहेत, की श्रवणं कीर्तनम स्मरणं अर्चनम पादसेवनम वंदनम, अर्चनम तुम्ही फुलं वाहताय, वंदनम त्याच्यानंतर दास्यम, साख्यम आणि आत्मनिवेदनम. जसा अर्जुन भगवंतांना शरण आलेला आहे, की मला आता काहीही सुचत नाहीये, मी तुला पूर्णपणे शरण आलेलो आहे. पूर्ण कल्पना असते भगवंत कोण आहेत. आज पांडवांनी इतक्या गोष्टींना सहन केलेलं आहे आणि इतक्या दुःखातून, इतक्या यातनातून गेलेत का? कारण भगवंतांविषयी असणारी दृढ श्रद्धा, की आपल्या बरोबर आपले भगवंत आहेत. आणि म्हणून या भगवंतांच्या 9 सेवेंचं महत्व. असं हे साख्यम, अर्जुन हा साख्य. मग प्रत्येक गोष्टीला एक छान उदाहरण आहे दास्यम, जे हनुमंताचं उदाहरण आहे. अशा पुढे आपण याच्याविषयी काही विवेचन आहे आणि ऐकणार आहोत. आणि म्हणूनच ह्या प्रत्येक नवविध भक्तीच्या सेवा, मग या प्रत्येक सेवांद्वारे तुम्ही भगवंतांकडे पोहोचू शकता. मग अगदी अर्चना, एक फूल वाहा भगवंतांना आणि नाहीतर 2 हात, तिसरं मस्तक एवढं वंदन करा भगवंतांना. मनापासून वंदन करा आणि ते कुठेतरी मनापासून येऊ दे. अशा या सेवा भक्तीच्या, नवविध भक्तीच्या सेवा आहेत. आणि या सेवांनी आणि या बघा कुठेतरी त्याचं प्रत्येक उदाहरण दिलेलं आहे, की मग हे कान, की हे परीक्षित महाराज आहेत, ज्यांनी शुकदेव स्वामींकडून हे ज्ञान घेतलेलं आहे, श्रवणम, की ज्यांना फक्त 8 दिवस सांगितलेला शाप मिळतो आणि त्यांना फक्त आयुष्यातले 8 दिवस मिळालेले असतात. आणि त्या 8 दिवसामध्ये पुढे जाऊन आपण बघणार आहोत, की कशा प्रकारचे हे ज्ञानी लोक मग त्या दिव्य ज्ञानाची प्राप्ती करतात आणि कशा प्रकारे ते श्रवणम तुम्ही करताय हे काय हो? हे भगवद्गीतेचं श्रवणम ही एक सेवा आहे. कीर्तनम चॅन्टिंग केलं जातं, नामस्मरण केलं जातं, स्मरण केलं जातं बघा. हे सुद्धा एक प्रकारची सेवा केली जाते. ईश्वरपुरी हे जसे माधवेंद्रपुरी, की ज्यांनी भगवंतांचं नामस्मरण, हरिदास ठाकूर ज्यांना नामाचार्य म्हटलं जायचं, की 3 लाख वेळा दिवसातनं मंत्र म्हणायचे, त्याशिवाय ते अन्न प्राणी ग्रहण करायचे नाही. इतकी दृढ श्रद्धा आणि इतकं नामस्मरणामध्ये स्वतःला झोकून दिलेलं. आणि मग पादसेवनम, प्रत्येक सेवा भगवंतांची केली आहे. भगवंतांना अर्चनम केलं जातं. वंदनम, जे ध्रुव महाराज आहेत ते एका पायावर भगवंतांना त्यांनी पूजा केली, त्यांना प्रार्थना केलेली आहे भगवंतांची. दास्यम, जे हनुमंताचं चित्र आपल्याला दिसतंय. साख्यम, जो अर्जुन आहे, जो भगवंतांचा प्रिय सखा आहे, त्याला भगवंत ज्ञान देत आहेत आणि आत्मनिवेदनम केलेलं आहे. आणि नंतर त्याच्यानंतरही आत्मनिवेदन करून, की भगवंत आत्मसाक्षात्कार जाणण्यासाठी भगवंतांना पूर्णपणे शरण आलेले आहेत. आणि अशा या वेगवेगळ्या भक्तांचं आणि उदाहरण दिलंय, ज्या कथा आपण पुढे जाऊन ऐकणार आहोत.
आणि मग तरीही पुढे आता जसं मी म्हटलं, की कृष्ण कोण आहेत आणि कृष्णांना जाणून जे आजन्म आहेत आणि जे प्रत्येक युगामध्ये जन्म घेतायत, प्रत्येक युगामध्ये धर्माची स्थापना करण्यासाठी, दृष्टांचा नाश आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी जे जे अवतरतायत, असा हा अवतार, मग ज्यांनी वेगवेगळे अवतार, ज्यांचे दशावतार आहेत, की ज्यांनी नृसिंहाचा अवतार घेतलेला आहे आणि वामनाचा अवतार घेतलेला आहे, कासव म्हणू नका, त्याच्यानंतर वेगवेगळे जे दशावतार आहेत त्याच्यामधून आपण जाणार आहोत नंतर. परशुरामाचा अवतार आहे. अगदी सुरुवातीपासून आपण प्रत्येक वराह रूप बघितलं, त्यांचं मत्स्य रूप बघितलं, वामन अवतार बघितले. त्याच्यानंतर प्रत्येक विष्णूचे हे वेगवेगळ्या आणि त्या वेगवेगळ्या कारणांसाठी का घेतले होते हे अवतार. परशुरामांचा अवतार आहे, त्याच्यानंतर प्रभू श्रीरामांचा अवतार आहे, बुद्धांचा, कृष्णाचा हा द्वापार युगातला अवतार आहे आणि मग कलियुगातला कल्की अवतार आहे. असे हे वेगवेगळे दशावतार भगवंतांचे आपण जाणणार आहोत आणि मग ह्या भगवंतांचं हे जे पुरुषोत्तम रूप आहे आणि पुरुषात उत्तम आणि परमात्मा हे जे परम कारणांचं कारण परम कारण असे हे विष्णू आहेत, ज्यांच्या खाली या सगळ्या देवता आहेत, की ज्यांच्या आधी ज्यांना प्रभुपादांनी म्हटले की हे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत आणि तरीही मग लोक विष्णूची पूजा करतात. काल जसं आपण म्हटलं की यज्ञ केला जातो आणि यज्ञाचं पूर्ण फलित हे विष्णूला अर्पण केलं जातं. तशा वेगवेगळ्या देवी देवतांच्या पूजा सुद्धा केल्या जातात. देवी देवतांच्या पूजा केल्या जातात आणि त्या केल्या जाव्या, त्याला तेवढं महत्व आहे आणि म्हणूनच भगवंत सांगतात की त्यांना केलेल्या सेवा या मला अर्पण केल्या जातात आणि या मलाच पोहोचतात. आणि मग या भगवंतांच्या शरीरामध्ये या सगळ्या देवी देवतांचा वास आहे, जे आपल्याला सगळ्या आपल्या अन्न वस्त्र निवाराची काळजी घेत आहेत आणि आपल्याला हे सगळं पुरवतायत. जसं पर्जन्य राजाचं आगमन होतं इंद्राच्या पूजेनी, जसं लक्ष्मी आपल्याकडे अवतरते, जो पैसा अर्थार्जन होतं, अशा वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा ही केली जाते. पण कुठली दृढ भावना मनात. मग तुम्ही हे सगळं विष्णूला अर्पण केलं, तुम्ही हे भगवंताला अर्पण केलं, तर ते त्या देवी देवतांपर्यंतच पोहोचतंय. भगवंत जे शिव हे भगवंतांचे अगदी किती शुद्ध भक्त ब्रह्मा, ज्यांनी शिवांनी भागवतांचं ज्ञान दिलेलं आहे. प्रत्यक्ष सती मातेला, प्रत्यक्ष पार्वतीला सगळ्या भागवतम ऐकवलेलं आहे आणि अशा प्रकारे कीर्तन करताना आपण पुढे काही त्यांचे अध्याय आणि कथा ऐकणार आहोत. ज्या ब्रह्मांनी ज्यांनी नामस्मरण भगवंतांचं केलेलं आहे, असे हे भक्त आहेत भगवंतांचे. आणि म्हणून भगवंत सांगतायत की या सगळ्या देवी देवतांची पूजा केली जाते, पण शेवटी भगवंत याची काळजी घेतायत आणि त्यांच्या शरीरामधून या सगळ्या देवी देवतांचा वास आहे, की जे प्रत्येक त्यांच्या मस्तकापासून त्यांच्या देहातल्या प्रत्येक अवयवांपासून या गोष्टींची कशी निर्मिती केली जाते. आणि मग हे सगळे यांना डेमिगॉड्स असं म्हटलंय प्रभुपादांनी, की जे प्रत्येक आपल्या गोष्टी आपल्याला पुरवल्या जातात आणि म्हणूनच यज्ञ आहुती केल्या जातात त्यांच्यासाठी. आणि म्हणून मग कशासाठी हे यज्ञ आणि कशा प्रकारे हे विष्णूंना ही प्रार्थना आणि ही विष्णूंना कशा प्रकारे पोहोचवलं जातं आणि हे यज्ञरूप की तुम्ही या देवी देवतांना केले तरी ते माझ्यापर्यंत पोहोचतात. आणि म्हणून कांक्षन्तः कर्मणा सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवती कर्मजा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या जगातील पुरुष प्रत्येक कार्यात यश मिळवू इच्छितात आणि म्हणून ते देवतांची पूजा करतात. अर्थातच पुरुषांना या जगात फलदायी कामाचे फळ पटकन मिळते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. भगवंत जाणतायत की तुम्ही देवी देवतांची पूजा करून पटकन तुम्हाला ते मिळतंय. कृष्ण तेच सांगतायत की कृष्णांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ही अर्पण केलेली सेवा ही माझ्यापर्यंत पोहोचतीये, पण तुम्ही ते जाणून घ्या, तुम्ही ते दिव्य सत्य जाणून घ्या. तुम्ही प्रत्येक मग यश मिळवण्यासाठी, मग इंद्रिय तृप्तीसाठी ते करू नका, की मला हे मिळवायचंय, मला हे हवं आहे. या प्राप्तीने ते केलं जातं. मग ते विष्णूपर्यंत पोहोचत नाहीये. तुम्हाला त्याची फळं मिळतात, ज्याच्याने तुम्हाला मग ज्या चांगलं आता आपण पुढे जाऊन तेही बघणार आहोत, की ज्या प्रकारे या फळांमार्फत वैकुंठामध्ये निवास केला जातो. पण हे सगळं सुख आहे हे क्षणभंगूर असतं हो. हे काही काळासाठी असतं. भगवंत कशाची काळजी घेत आहे? एक छोटंसं उदाहरण सांगितलं तर एखादी मुलगा आहे, तो चॉकलेट घ्यायला जातो बरं का त्या दुकानदाराच्या दुकानात आणि त्या दुकानामध्ये मला चॉकलेट हवंय म्हणून मला चॉकलेट द्या, तो दुकानदार चॉकलेट देतो त्यांना. परंतु तोच मुलगा त्याच्या आईला जेव्हा विचारतो, "मी हे चॉकलेट खाऊ?" तर "नाही, तुझ्या दाताला लागलेलं आहे. तुझ्या दाताचं काम चालू आहे, तर तू हे चॉकलेट खाऊ नकोस."
कारण त्या आईला त्याची काळजी आहे. त्या आईला काळजी आहे म्हणून ती सांगते, की "तू आता ही गोष्ट करू नकोस." त्याच प्रकारे भगवंत सांगतायत, की "तुला मी गोष्ट ही सांगतोय, की तू या सगळ्या गोष्टी मला अर्पण कर." आणि तू स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा ते करशील, तेव्हा ते फक्त त्या भौतिक बंधनांमध्ये अडकायलाच करशील. मग या भौतिक बंधनांपासून सुटका नाहीये. देवी-देवतांची पूजा करा, हे सगळं सुख आहे, परंतु हे क्षणभंगूर आहे. परंतु हे कृष्ण भावनेने करा. हे भक्तिभावाने करा आणि हे मला अर्पण करा. करणारं कर्म तुम्ही मला अर्पण करा. त्याचं फळ मला अर्पण करा, की जे सगळं तुम्हाला त्या सेवेचं फळ तुम्हाला आपोआप मिळणार आहे. आणि म्हणून कृष्ण ही काळजी घ्यायला कृष्ण काळजी कशाची करतायत? भक्तांची नाही, तर त्यांच्या भक्तीची काळजी घेत आहेत आणि ही काळजी घ्यायला भगवंता समर्थ आहेत आणि म्हणून ते म्हणतायत, की तुम्ही सगळ्यांची पूजा करा जी मला अर्पण होतीये, परंतु मला त्याची प्राप्ती, मला ते कर्म तुम्ही अर्पण करा. हे भगवंत आणि मग असेही लोक आहेत, जे जसं मी म्हटलं, की या जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, जे या मायाजालामध्ये आणि मग त्याला काय म्हणतात, तर या मायावादी आणि हे मायावादी लोक मग म्हणतात, की नाही कृष्ण हे मनुष्य रूपात आले तरीही कुठल्या प्रकारचं टीका केली जाते किंवा कृष्ण हे परमात्माही नाहीयेत, मग ते एक शक्ती आहेत किंवा अशा प्रकारच्या एक ना अनेक पण शास्त्राविना या टीका केल्या जातात. आणि म्हणून जेव्हा जेव्हा ही लोक देवी देवतांची पूजा करतात, जे अस्तिक लोक असतात त्यांना भगवंत सांगतात, की काय, की हे मायावाद्यांपेक्षा पुष्कळ चांगले आहेत, की ते अकर्म ते सकर्म करतायत. ते जरी सकाम करत असले, जरी ते फळाची अपेक्षा ठेवून करत असली, तरी ते ते कुठेतरी सकाम कर्म करतायत. ते विकर्मापेक्षा निश्चितच चांगलं या मायावादी लोकांच्या विरोधामध्ये निश्चितच चांगलं आहे. आणि म्हणून ती कुठेतरी वाटचाल आणि ती कुठेतरी गोष्ट मग तुम्हाला आणि अशा प्रकारचे भगवंतांनी पुढे जाऊन सांगितलं, की जे अर्थार्थी ज्ञानी आणि सर्वज्ञानी लोक, की ज्यांच्याकडे मनामध्ये औत्सुक्य असतं भगवंताला जाणण्याचं, की भगवंत कोण आहेत, कृष्ण कोण आहेत. मग त्या भावनेने, चांगल्या भावनेने जे पूजा करतात, जरी ते सकर्मामध्ये असलं, जरी तिथे फळाची अपेक्षा केली असली, तरी कुठेतरी ते कर्म त्यांना चांगल्या वृत्तीने नेत नेत असतं. आणि म्हणूनच जेव्हा या सगळ्यांची पूजा केली जाते आणि अर्पण केले जातात, या गोष्टी सकाम वृत्तीने जरी केल्या गेल्या असल्या, तरी तिथे कुठेतरी कर्म आहे. तिथे कुठेतरी त्या कर्माने म्हणजे चांगल्या भावनेने ते कर्म केलेलं असतं आणि म्हणून मग भगवंतांनी याच्यावर कुठेतरी वर्णाश्रमाची निर्मिती केलेली आहे. चातुर्वर्ण्य आणि मग या कर्माने कुणाच्याही काय म्हणतो ना आपण कुणाच्याही जन्मानी किंवा त्यांच्या धर्मानी किंवा अशा गोष्टींना नाही, परंतु त्यांचं कर्म ते काय करतायत आणि मग त्यांनी कुणाचं कर्म त्या प्रकारे भगवंतांनी विभागणी केलेली आहे. चातुर्वर्ण्य विभागणी कशावर केलेली आहे बघा. भौतिक प्रकृतीच्या चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. माताजी. भौतिक प्रकृतीच्या 3 पद्धती आहे आणि त्यांच्या कार्यानुसार मानवी समाजाच्या 4 विभागांची निर्मिती मी केली आहे. आणि जरी मी या व्यवस्थेचा निर्माता असलो तरी तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की मी अद्याप अकर्ता आहे आणि अपरिवर्तनीय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्रैगुणांचा प्रभाव आहे. भगवंत सांगतायत, की या कर्मावरती जसं काल मी सांगितलं, की कर्म करण्यावरती मग प्रत्येकाच्या विचारसरणीमध्ये या त्रैगुणांचा प्रभाव आहे आणि म्हणूनच त्यानुसार मी या कर्मानुसार ही विभागणी कशी केलेली आहे. तर मग त्याच्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि क्षुद्र. मग कोणालाही कमी लेखलेलं नाही. की मग जो तो आपल्या कर्मानी मग ब्राह्मणांनी काय केलं पाहिजे, की शास्त्रांचा अभ्यास केला पाहिजे, वेदांचं अध्ययन केलं पाहिजे, की जेवढी त्याची बुद्धी आहे, जी पात्रता आहे, त्यानुसार त्याला ते कर्म करायला सांगितलंय. क्षत्रियांनी राज्य केलं पाहिजे, त्यांनी लढलं पाहिजे. म्हणूनच भगवंत सांगतायत अर्जुनाला, की तू एक उत्तम क्षत्रिय आहेस आणि तू तुझं कर्तव्य पार पाड. आणि म्हणूनच ते एका क्षत्रियाचं कर्तव्य आहे, की युद्ध केलं पाहिजे. त्याचप्रमाणे वैश्य हा वैश्यवाणी ज्यांनी व्यवसाय केला पाहिजे. आणि मग हे सगळे आपल्या पोटासाठी आपल्या व्यवसाय कशासाठी ह्या गोष्टी करतात, की स्वतःची उपजीविका करण्यासाठी. तसे क्षुद्र कसे करतात? तर क्षुद्र काम करतात आणि मग कुठल्याही प्रकारचं काम हीन नाही लेखलं जात आणि त्यांच्या कार्यानुसार मानवी समाजाची अशी विभागणी केलेली आहे. मग तुम्ही त्या गोष्टींची पूजा केली जाते, अर्चना केली जाते, यज्ञ केले जातात, की जे शास्त्रांना शास्त्र साधू आणि आपण म्हणतो ना वेदशास्त्र साधू यांना
स्मरून हे गोष्टी केल्या जातात, यांना स्मरून हे कर्म केलं जातं. मग एका ब्राह्मणाने सुद्धा त्याचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. मग क्षत्रियाला सुद्धा त्याचं ज्ञान घेण्याची आणि हे ज्ञान जे आहे या ज्ञानानुसार त्याने आपलं कर्म त्या विहित आपल्या प्रकारे ते कर्म पार पडलं पाहिजे. अशा प्रकारे त्यांची विभागणी केली गेलेली आहे. आता हे कसे आहे, काही काही गोष्टी एकमेकांना अगदी संलग्न नाहीयेत, पण भगवंत सांगतायत की कर्मानुसार ही विभागणी केली आहे. कारण जेव्हा या पूजा अर्चा आणि प्रत्येक वेळी आपल्या काही गोष्टी किंवा काही योग्य साध्य करण्यासाठी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जेव्हा ही कर्म केली जातात, त्याच्यावरनं जे साध्य केलं जातं, जे फळ मिळतं ते कुठेतरी क्षणभंगुर आहे. ही विभागणी केल्यानंतर प्रत्येकाला आपले कर्तव्य करायचंय, आपलं कर्म करायचंय, पण कुठल्या भावनेने करायचं हे परमेश्वर पुढे जाऊन प्रत्येक ठिकाणी सांगतायत. आणि मग या विभागणीनंतर याचा प्रवास आपण पुढे करतोय. आणि मग हे कशा प्रकारे याचे परिणाम आणि कर्माचे, की एक सेकंद ना 30 ला येईल. नमाम कर्माणि लिंपन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्यावर कोणतेही काम परिणाम करणार नाही किंवा मी कृतीच्या फळाची आकांक्षा करत नाही. ज्याला माझ्याबद्दलचे हे सत्य समजले आहे तो कामाच्या फलदायी प्रतिक्रियांमध्ये अडकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं भगवंतांनी सांगितलंय की भौतिक प्रकृतीचे 3 गुण त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवाची विभागणी केलेली आहे. आणि तू हे जाणलं पाहिजेस की मी या व्यवस्थेचा कर्ता, जसं आपण गेल्या श्लोकात म्हटलं की मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरी माझ्यावरती याचा परिणाम नाहीये. या कुठल्याही त्रैगुणांचा माझ्यावरती प्रभाव नाही. माझ्यावर कोणतेही काम परिणाम करणारे नाही. मी कृतीच्या फळाची आकांक्षा, मी अजन्म अद्वैत आहे, त्याच्यामुळे माझ्यावर या त्रैगुणांचा प्रभाव नाही. याच्या पलीकडे जाऊ नये, की जी पराशक्ती ज्याच्यावर आपण नंतर येणार आहोत, ज्याला माझ्याबद्दलचे हे सत्य समजले आहे, तो कामांच्या फलदायी प्रतिक्रियेमध्ये अडकत नाही. जिथे हे सुदाम्याचं दाखवलंय चित्र, आणि सुदामा जो भगवंतांचा अगदी प्रिय सखा होता, ज्याचं साक्ष भगवंतांनी पण तेवढ्याच त्यांनी निभावलेलं आहे. आणि अशा प्रकारे ज्याला जो कर्माच्या फलदायी प्रतिक्रियांमध्ये अडकत नाही, तो या भौतिक बंधनांपासून मुक्त होण्याच्या मार्गावरती असतो. आणि मग या भौतिक बंधनांतून मुक्त व्हायचं नसेल, या कुठेतरी या बंधनांमध्ये जेव्हा अडकलं जातं, तेव्हा तसे विचार मनामध्ये केले जातात आणि तशा प्रकारच्या विचारांनीच त्या प्रकारचा जन्म मिळतो, त्या प्रकारचं पुढचं जीवन मिळतं. आणि मग या अकर्माला, आणि म्हणून या अकर्माला, निष्काम कर्माला कसं महत्व आहे आणि त्या भावनेला, आणि कशा प्रकारे आता तुम्हाला इथे चित्रात दिसतंय की ही भावना कर्मणो ह्यापि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. कृतीची गुंतागुंत समजणे फार कठीण आहे. म्हणून कृती म्हणजे काय, निषिद्ध कृती कोणती आणि निष्क्रियता काय आहे हे नीट जाणून घेतले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा की निष्क्रियता म्हणजे काय, की कुठली कृती, मग तुम्हाला माहिती असेल तर इस्कॉनचे हे 4 रूल आहेत की तुम्ही मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, त्याच्यानंतर परस्त्रीशी संबंध ठेवू नका आणि जुगार खेळू नका. ही 4 बंधनं मग कुठेतरी निषिद्ध मानलं गेलेलं आहे याला. आणि हे अत्यंत महत्वाचे नियम. आणि कशा प्रकारे वृत्ती, जसं हे चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय की कशा प्रकारे हे विचार माणसाला त्याच्या जन्माकडे, त्याच्या पुढच्या जन्माकडे वाटचाल कशा, की मग काही जण जी असतात ती काही वस्त्र नको असतात घालायला आणि तसंच फिरायचं असतं. मग तुम्हाला पुढचा जन्म झाडाचा येऊ दे, काही वस्त्र वगैरे नाहीये. तुम्हाला मांसाहार करायचा आहे, तुम्हाला श्वापद खायची आहे, तर मग त्या प्रकारेच तुम्हाला पुढचा जन्म. मग डुकराला खायचंय, डुकराचं मांस खायचंय, त्या प्रकारे पुढचा जन्म. की वाईट भावना मनामध्ये आहेत, कुठेतरी कामना मनामध्ये आहेत, मग त्याच प्रकारे पुढच्या. मग हे मनातले स्वभाव, या भावना कुठेतरी कशा प्रकारे या गोष्टीवरती मार्गक्रमण करत असतात आणि त्या गोष्टीला कुठेतरी कशा प्रकारे फलामध्ये आणत असतात. आणि ही निष्क्रियता, मग एका सुंदर असं उदाहरण, आणि मी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगते याच्यावरनं, की जी या राजाची आहे, की ज्यांनी अकर्म आणि ज्यांच्या मनामध्ये फक्त एक निर्मळ अशी भावना होती आणि या निर्मळ भावनेमध्ये त्यांनी स्वतःचीही काहीही चिंता केली नाही. त्यावरनं तुम्हाला 3
मी सांगते हां, 1 सेकंद द्या मला. मी तुम्हाला ती स्लाईड पण हरे कृष्ण. जसं हीच या क्रांती राजाची गोष्ट आहे, ही स्लाईड आहे. पुढे जाऊन ती नाहीये. तर ज्या प्रकारे विकर्म, ज्या वाईट गोष्टींचं केलं जातं तसं आपण विकर्म म्हटलंय. अकर्म जे या राजाची गोष्ट मी सांगणार आहे, की मनामध्ये एवढी भक्तीची भावना, मग कर्म करताना की इतक्या अ, अ, या भक्तिभावाने केलं जातं, की स्वतःला मग या राजाची फॅमिली आणि ते की इतकी दानाची इतकी त्यांना दानामध्ये हा राजा सामर्थ्यवान होता आणि त्याची एवढी कीर्ती होती, की जे आपल्याजवळ आहे ते सगळ्यांना द्यायचं. मी स्वतःकडे काय आहे याची कधीही तमा केली नाही आणि मग अन्न पाणी सुद्धा स्वतःकडचं, की ज्याला इतक्या सगळ्या जरी आधी सगळ्या गोष्टींचं त्याच्याकडे संपन्नता होती, तरीही इतकं दान केलं त्यांनी, की स्वतःकडे काही राहिलं नाही तरी त्याचा कधी विचार केला नाही. असे हे रंतीदेव, की ही पुराणातली गोष्ट आहे. आणि मग त्यांच्याकडे थोडं पाणी, अन्न त्यांना काही काळाने थोडं अन्न मिळालं. पण एक ब्राह्मण आला त्यांच्याकडे आणि त्या अन्नाची मागणी केली, की स्वतः जिथे अगदी मरणाला टेकलेले आहेत, ज्यांची फॅमिली, ज्यांचे कुटुंबीयही त्यांना आवश्यकता आहे, त्यांना न देता दान करणं आणि त्या ब्राह्मणाला देणं त्यांनी चांगली गोष्ट समजली. त्याच्यानंतर थोडं पाणी सुद्धा, की एक चांडाळ त्यांच्याकडे पाणी मागायला आला. स्वतःकडे थोडंसं पाणी असताना स्वतः इतक्या अगदी मरणाला टेकलेले आहेत, परंतु स्वतःच्या ह्याची तमा केली नाही आणि त्यांनी ते इतरांना दिलं. आणि इतकं हे दानाचं सामर्थ्य, की स्वतःच्या कुठल्याही गोष्टींची तमा न करता, की जिथे प्रसन्न झाले, जिथे स्वतः ब्रह्मा आणि सदाशिवांनी पण त्यांना प्रचिती दिलेली आणि ज्यांना दर्शन दिलेलं आहे, की असे हे शुद्ध भक्त, की अशा प्रकारे, की ज्यांना मग जे विष्णूचाच अवतार आहे, ज्यांचा अंश होता ज्यांच्यामध्ये आणि अशा या राजाची गोष्ट, की ज्यांनी स्वतःची काही चिंता न करता ज्यांना इतरांना दान करण्यामध्ये आणि अशा या अकर्माकडे वाटचाल केलेली आहे. आणि म्हणून इथे कुठेतरी मग हे कर्म, अकर्म, कर्म, विकर्म आणि अकर्म याच्यातला फरक आपल्याला परत दिसतो. मग निष्काम कर्म जे आपण आधी म्हटलंय, की ज्या फळाची अपेक्षा नाहीये, की फळाची अपेक्षा न केलेलं कर्म हे निष्काम कर्म. आणि मग हे अकर्मी हे नारद महाराजांचं उदाहरण इथे दिलंय, की ज्यांनी प्रत्येक वेळी मग जसं आपण म्हटलं वाल्मिकींना ज्यांनी उपदेश केलेला आहे, मृगारी ऋषींना उपदेश केलेला आहे आणि भक्तीच्या मार्गावरती आणलेलं आहे, ज्याची प्रचिती आपल्याला येते. आणि अशीच एक मी कर्मावरनं बघा, की कर्म माणसाला, की ब्राह्मणाची एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छिते, की कर्म माणसाला कशा प्रकारे कुठे नेतं आणि मग ते चांगलं कर्म असू दे किंवा तुमच्या नकळत घडलेलं. एक ब्राह्मण व्यक्ती, की जी ब्राह्मण नेहमी खरं बोलत असते. तर एक तिथून एक गायी मारणारा आपण म्हणतो ना, की जी गायींची हत्या करणारा असतो, तर त्या आपल्या गायींना घेऊन जात असतो, की ज्यांचं मांस विकणारा वगैरे आणि तो विकत घेऊन त्याची एक गाय असते, ती ब्राह्मणाच्या दिशेने तो स्नान करत असताना तिथून ती गाय पळत जाते. परंतु जेव्हा तो विचारतो ब्राह्मणाला विचारतो, की "कुठे गेली माझी गाय?" तेव्हा तो ब्राह्मण सांगू शकत नाही. कारण त्याला ती गायीची हत्या होणार आहे हेही माहीत असतं आणि कुठेतरी आपण खोटंही बोलू शकत नाही. आणि मग काय उत्तर द्यायचं? तर तो फक्त खून करतो हाताने आणि मग कुठेतरी त्या गोष्टी त्या व्यक्तीला जी जी हत्या करणार असतो जो, त्या व्यक्तीला ते सांगितलं जातं आणि मग अशा स्वरूपाने मध्ये 1 सेकंड हां. काय हवंय? अगदी सारी. तर त्या कसायाला तो सांगतो, की तुझी गाय अशी-अशी तिकडून ते फक्त हाताने दर्शव. हेच पुढे जाऊन आणि मग तो ब्राह्मण हा वेदांनी पठण केलेला असतो तो अगदी कारण की खरं बोलायचं मुखातनं आणि खोटंही बोलायचं नाही आणि त्याला काही सांगायचं नाही. अशा प्रकारे द्विधा मनस्थितीत असताना तो फक्त त्या बोट दाखवतो. पण शेवटी ते कुठेतरी पापच असतं. कारण तो गायीला म्हणजे त्या कसायाला गायीचं हे दाखवतो, मार्ग दाखवतो. परंतु पुढे जाऊन मग हा ब्राह्मण काही गावोगावी फिरत असतो आणि अध्ययनासाठी. तेव्हा एका गावामध्ये तो आश्रयाला येतो आणि त्या एका ब्राह्मण कुटुंबाकडेच तो आश्रयाला येतो आणि तिथे तो त्याचं जेवण वगैरे होतं आणि तो रात्री निवासालाही तिथेच थांबतो आणि ते ब्राह्मण आणि पत्नी ते झोपलेले असतात आणि दुसऱ्या ठिकाणी हा ब्राह्मण हा झोपलेला असतो आणि त्या ब्राह्मणाची पत्नी
तिच्या मनामध्ये काय पाप असतं बघा. ती ब्राह्मणाची पत्नी त्या निवासाला आलेल्या या ब्राह्मणाजवळ येते आणि म्हणते, की "माझ्या पतीपासून मला पतिसुख नाहीये, तर मला तुम्ही सुख द्या आणि मला तुम्ही हवे आहात." अशा प्रकारची ही मागणी. तो ब्राह्मण तिला समजवतो, "तुम्ही किती चुकीचं बोलताय आणि हे अधर्म आहे आणि अशा प्रकारे तुम्ही बोलू शकत नाही. तुम्ही तुमच्या पतीशी ही केलेली बरोबर चुकीची वागणूक करताय." आणि अशा प्रकारे सांगितल्यावर ती व्यक्ती, ती जी पत्नी असते, ती जाऊन सुरा घेऊन याचा वध करते. तिच्या पतीचा वध करते जाऊन आणि तो सुरा या ब्राह्मणाच्या हातात देते आणि लोकांना आरडाओरडा करून जमवते आणि सांगते, "या माणसाने माझ्या पतीचा वध केलेला आहे." बघा त्याने कर्म काय केलेलं असतं, की ज्यावेळी जसं आणि त्या लोकांनी मग यालाच त्याची हत्यारी मानून त्याचा उजवा हाताचा कापला जातो त्याचा. कुठेतरी त्याला त्याची शिक्षा मिळते. ज्या हातांनी गायीकडे बोट दर्शवलेलं असतं आणि जरी ते कुठल्याही अज्ञानात कुठेही केलेलं, तरी त्या कर्माची त्याला शिक्षा मिळते. त्याचा उजवा हातच कापला जातो. काहीही संबंध नसतो त्याचा त्या गोष्टीमध्ये, पण कुठेतरी हे फलित कुठेतरी बघा, की त्याला त्या गोष्टीच्या कर्माचं फलित आणि ते भोगायला लागते ती शिक्षा. ह्याला जे आपण म्हणतो, की प्रारब्ध हे पुढे जाऊन आपण याच्यावरती पण येणार आहोत. परंतु हे त्याच कर्मातली आणि त्या कर्माचे मिळाले लागलेली भोग, की त्याच हाताची हत्या झालेली आहे, त्याच हाताला कापलं गेलेलं आहे. आणि म्हणून हे कर्म कशा प्रकारचं वेगवेगळं असतं. जसं मी त्या राजाची गोष्ट सांगितली, की इतकं भक्तीमध्ये स्वतःला लीन, की स्वतःच्याही काही चिंता न करता अगदी शुद्ध भावनेने इतरांना दान करायचं आणि मग हे कर्म करणं कसं? तर ह्या कर्माचं महत्त्व जाणण्यासाठी या कथांचा हे दिलाय. मग आपल्या कर्मफळाची आसक्ती सोडून नेहमी समाधानी व स्वतंत्र राहून सर्व प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असूनही तो कोणतेही सकाम कर्म करत नाही. आणि असे हे भगवंत, की जे फळांची आसक्ती सोडून समाधानी आणि स्वतंत्र राहून मग तो कुठलीही की स्वतःला भगवंतांच्या भक्तीमध्ये सोडून आणि मग कुठल्याही आहे जे चित्र आहे, की स्वतःची ओळख मग ज्यामध्ये की सकाम कार्याची त्याला आसक्ती जाते आणि मग कुठल्याही प्रकारच्या इंद्रिय तृप्तीसाठी तो ते कर्म करत नाही आणि कुठल्याही प्रकारचं सकाम कर्म न करता ते निष्काम वृत्तीकडे जातं आणि कुठेतरी ते अकर्माकडे जातं, भगवंतांच्या भक्तीकडे, की आपल्या कर्मफळांची आसक्ती सुटलेली असते. अशा प्रकारे स्वतःची ओळख आणि आत्मसाक्षात्कार ज्यावेळी घडतो, की भगवंतांना अर्पण करायचे. जे कर्म करतोय ते भगवंतांना अर्पण करतोय आणि असे हे शुद्ध भक्त आणि असे हे परंत द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ. मग कशा प्रकारचं ज्ञान घेऊन हे कर्म केलं जातं, तर हे पार्था हे सर्व कर्म यज्ञ दिव्य ज्ञानामध्ये संपतं. आणि मग हे दिव्य ज्ञान की कारणाचे कारण हे परम कारण भगवंत आहे. हे दिव्य ज्ञान घेऊन जो भगवंत कर्म करत असतो, त्या कर्माचं मग तो सकाम कर्मातून निष्काम कर्मातून अकर्माकडे वाटचाल करतो. मग त्याला कुठल्याही फळांची आसक्ती राहत नाही. असे श्रीला प्रभुपाद ज्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपत्येक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानी सत्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. आपण गुरुकडे जा आणि सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याशी नम्र व्हा, जिज्ञासा ठेवा आणि त्यांची सेवा करा. स्वतः स्वरूपसिद्ध व्यक्ती आपल्याला ज्ञान देऊ शकतात, कारण त्यांनी सत्य पाहिले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवंत सांगतायत, की मग त्याच्यासाठी काय हवंय? हे कर्म, हे दिव्य ज्ञान जाणून घेण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. गुरु, साधू, शास्त्र आपण जेव्हा म्हणतो, मग या शास्त्रांचा अभ्यास करण्यासाठी एका योग्य गुरुची आवश्यकता आहे. आणि ती गुरुची आवश्यकता जाणण्यासाठी तुम्ही गुरुकडे जा. सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याशी नम्र व्हा आणि जिज्ञासा ठेवा मनामध्ये, की भगवंत कोण आहेत आणि मग हे वेदांचा अंत कृष्णाला जाणून घ्यायचंय. म्हणून या गुरूंची सेवा करा. स्वतः स्वरूप सिद्धी व्यक्ती आपल्याला ज्ञान घेऊ शकतात आणि मगच ते आपल्याला या दिव्य ज्ञानाची, की त्यांनी सत्य कुठेतरी प्रचिती आलेली असते, अशा सत्याचं ज्ञान ते आपल्याला देतात. आणि म्हणून हे भगवंत, जसं मी म्हटलं, इथे नारद मुनी दिसतात. या मृगारी राजाची पण खूप सुंदर कथा आहे आणि ती कथा आपल्याला पुढच्या एका अध्यायामध्ये येते, म्हणून मी इथे पूर्ण नाही. इथे आपल्याला डाव्या बाजूला दिसते वाल्याचा वाल्मिकी झालेला आहे आणि या मृगारींचा मृगारी ऋषी झालेला आहे, की ज्यांनी मनुष्य वध केलेला आहे. अशा ज्यांनी पाप केलेली आहे भूतकाळामध्ये, असे लोक ज्यांना नारद मुनींनी जेव्हा त्यांना
भगवंतांची जेव्हा भक्तीमध्ये लीन व्हायला त्यांना जसं आपण म्हटलं, की वाल्याचा वाल्मिकी कसे झाले, की ज्यांना मारा, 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 मारा सांगितलं कारण तोंडातून रामा येणं शक्यच नव्हतं, की ज्यांनी फक्त मनुष्य वध केला स्वतःच्या उपजीविकेसाठी त्यांनी काय केलं होतं, तर वध केले होते आणि अशांच्या तोंडी राम येणं शक्य नव्हतं म्हणून नारद मुनींनी त्यांनी मारा, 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 मारा जेव्हा म्हणायला सांगितलं, तेव्हा ते रामा, रामा झालं. आणि अशा प्रकारे जेव्हा स्वतःला मग इतकं तप केलं, की स्वतःच्या अंगावर वारुळ निर्माण झालेली मुंग्यांची अशा प्रकारे भक्तीमध्ये स्वतःला झोकून दिल्यानंतर त्यांना त्या दिव्य ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे. आणि तसेच मृगारी ऋषी की जे अगदी मनुष्य वध करेपर्यंत की ज्यांनी अर्धवट प्राण्यांची हत्या केलेली आहे, परंतु ज्यांना या दिव्य ज्ञानाची जेव्हा महती झाली तेव्हा ते मुंग्यांना सुद्धा मरू देत नव्हते हो, की त्यांनी नारद मुनी येत असताना सांगितलं की नको मुंग्या खाली तुमच्या पायाखाली मरतील, तर त्यांना मी संरक्षण देतो. इतकं मनामध्ये परिवर्तन, इतकं हे मन परिवर्तन कशाने, तर या दिव्य ज्ञानाने. आणि ही प्रचिती येते, भगवंतांची प्रचिती येते की या दिव्य ज्ञानामुळे. आणि ज्या व्यक्तीने कर्मफळाचा म्हणून जो भक्त दिव्य ज्ञानामध्ये समर्पित आहे आणि ज्याने इंद्रियांना वश केले आहे, ते हे ज्ञान घेण्यास पात्र आहेत. ते प्राप्त झाल्यावर त्याला त्वरित आध्यात्मिक शांती प्राप्त होते. ज्या व्यक्तीने आपल्या कर्मफळाचा परित्याग करत, भक्ती करत ज्यांचे संशय दिव्य ज्ञानामध्ये नष्ट झालेले आहे, तोच खरा आत्मपरायण आहे. हे धनंजया, तो कर्माच्या बंधनांमध्ये बांधला जात नाही. तो सकाम कर्मामध्ये बांधला जात नाही, तर कृष्ण भावनामृतात पूर्णपणे सामावून घेतलेल्या व्यक्तीने आपल्या आध्यात्मिक कर्मांच्या योगदानामुळे भगवत धाम प्राप्त केले पाहिजे. कारण हवनही आध्यात्मिक आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिकच आहे. असं हे वेदांचं ज्ञान आहे. आणि हे ज्ञान घेऊन जो या अध्ययनामध्ये परिपूर्ण झालेला आहे, त्याचं सकाम कर्माची वृत्ती नष्ट झालेली आहे, त्याचं अज्ञान सगळं दूर होऊन तो आत्मपरायण झालेला आहे. त्याच्या मनातला संशय सगळा दूर झालेला आहे. भगवंत कोण आहेत हे साक्षात्कार त्याला झालेला याचं हे त्यांनी पूर्णपणे जाणलेलं आहे. आणि अशांना मग भगवत धामाची प्राप्ती होते आणि तेच माझ्या धामाला येतात, त्यांना माझ्या धामाची प्राप्ती होते. आणि मग जो या नामस्मरणामध्ये आणि पुन्हा या नामस्मरणाचा महिमा, मग हे दिव्य ज्ञान आणि आत्म्याचं ज्ञान, आत्म्याचं खाद्य जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा या ज्ञानाची परिपूर्णता तुम्ही कराल आणि मग त्याची प्रचिती यायला सुरुवात होईल. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. अशा प्रकारे या दिव्य ज्ञानाची की कशा प्रकारे दिव्य परंपरा. आणि मग विवस्वानांना थोडं लांबलेलं आहे गोष्ट, आय एम सॉरी, क्षमस्व, पण काही अध्याय थोडे कमी जास्त असल्यामुळे आपल्याला थोडे 15-20 मिनिटं होतील आणि तुम्हाला मी प्रश्न उत्तरांनाही नक्की वेळ देईल. तर अशी ही परंपरा कुठेतरी खंडित झाल्यामुळे पुन्हा 5000 वर्षांपूर्वी भगवंतांनी ही कृष्णाला दिलेली आहे. आणि कशा प्रकारे हे दिव्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, परत आपण विकर्म, कर्म आणि अकर्माचं कसं ज्ञान घेतलेलं आहे. आणि मग गुरु, साधू आणि शास्त्र या प्रकारे आपण उत्तम गुरु कसा साधला पाहिजे आणि मग या ज्ञानाची आपण कशी योग्य प्रकारे जोपासलं पाहिजे आणि या दिव्य ज्ञानाची प्राप्ती कशा प्रकारे केली पाहिजे, मग त्याच्यासाठी उत्तम गुरु कसा शोधला पाहिजे आणि मग उत्तम गुरुच्या या मार्गावरूनच आपण मार्गस्थ होऊन हे दिव्य ज्ञान प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे या ज्ञानयोगाची संपन्नता केलेली आहे. हरे कृष्ण. काही जर तुम्हाला शंका असतील तर मला जरूर विचारा तुम्ही. आणि हरे कृष्ण माताजी, हरे रेकॉर्डिंग बंद कृष्ण. करा. हो, हो, नक्की.